गाववाल्यानो कसे असास? बरे असास ना? बरेच राहा. लेट इल्याबद्दल माफी मागताय. खुसखुशीत, चटपटीत पदार्थाची गोडी. त्यावर अधिक असा मालवणी भाषेची गोडी. युट्यूबकर आणि कोकणकर तुमका कशी वाटता परब किचन मध्ये स्नेहा सरोजची जोडी? आज सरोजचा आवाज जरा कमी वाटता ना? भूक माझी लागली नाही हा. नाही तसं कारण नाही. आज मी माझी एनर्जी कुठल्या तरी दुसऱ्या गोष्टीसाठी सेव्ह करून ठेवलाय आणि आज माका जास्त बोलूचं पण नाही असा आणि करूचं पण नाही असा. आज आणि आज त्याला खालन पण नाही असा की त्या माहिती आहे त्या एक गोष्ट खाऊची आहे. तीच बघूची आहे ना आपल्या परब किचन मध्ये. अरे वहिनी तुम्ही डोळं बंद करा. तुमका एक स्पेशल सरप्राईज दाखवतोय. डोळं एकच बंद करू, नको डोळे दोन्ही मन. दोन्ही डोळं बंद करा. तुम्ही डोळंच बंद करा. हात पुढे करा आता. डॅन टडॅन. आता उघडा बघू. वासानच येता वळगा काय आता? बघा सांगा. खमंग ढोकळा. मी म्हटलं आज मालवणी कित्याक पदार्थ आज गुजरात पासून डायरेक्ट इम्पोर्ट केलेलो पदार्थ खमंग असो ढोकळो. पण ह्यो ढोकळो बघा तुम्ही जवळ येऊन बघा. तुमका ह्यो दिसतलो असो स्पंजी आणि ह्याका अशी जाळी येयली. तुम्ही कमेंट मध्ये सांगा. एकदम असं बाजारासारखं हॉटेलमध्ये जसं गावता तसं असा की नाही. आणि ह्यो ढोकळो तुमका खरा सांगताय माका येणार नाही. उगाच कित्याक आपला खोटा सांगा. पण तुमच्यासाठी सुद्धा एक सरप्राईज आता. ह्या ढोकळ्याचा सरप्राईज या वहिनीसाठी होता. आता तुमच्यासाठी सरप्राईज ह्याच हा, की आपल्या मालवणातला एक चेडू ह्यो गुजरातचो ढोकळो इतको परफेक्ट बनवता. माका सुद्धा थोडा आश्चर्य वाटला, की मालवणातला चेडू घावणे सोडून, वडे सोडून, चिकन मटण सोडून, मासे सोडून या ढोकळ्याकडे कसा वळला. आता त्याची स्टोरी त्याच्याच तोंडून ऐकाया. आणि ह्यो जर ढोकळा तुमका घरी बनवचं असा किंवा विकूचं जरी असत, बिझनेस जरी करूचं असत ना, तरी तुमच्यासाठी या ढोकळ्याची मदत आणि 100% खात्रीशीर ह्यो ढोकळा असंच होतं. असंच आता होतं ह्यो आम्ही जाळीदार. करून तुमच्यासाठी सकाळी करून ठेवलेलं ढोकळा आता तुमच्या समोर दाखवतो, की हे ढोकळं कसं आणि त्या चेडव आता मी जाते मागे आणि त्या चेडवा आणते पुढे. असं ह्यो गुजरातवरनं आणलेलं ना या त्या चेडूनी विक्रोळीवरनं आणलेली खमंग ढोकळो. एवढी झाडी सुटली आहे ना आणि वास तर एकदम सुंदर येतात. गरम नाही तरी पण घमघमाट सुटलो आपल्या परब किचन मध्ये. ये गो. त्याचं नाव नाही सांगितलं त्या चेडवाचा. नमस्कार, मी मयुरी मेस्त्री. मी विक्रोळीवरून आली आहे हां. आणि माझी स्पेशालिटी आहे खास करून ढोकळा आणि भरपूर प्रमाणात हा माझा ढोकळा जातो आणि भरपूर लोकांच्या मला ऑर्डर्सही असतात. त्याच्यामुळे कसं खूप लोकं घेतातही माझ्याकडून. अगदी मार्केट पण तिला एक इच्छा वाटली, की आम्ही यावं परब किचनमध्ये आणि करून दाखवावं. बनवून दाखवावा, माझा ढोकळा लोकांपर्यंत पोहोचवावा हीच माझी इच्छा होती. हां. आणि तसा तर माझा ढोकळा मार्केटपेक्षा पण खूप सुंदर बनतो. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. आज मी तुम्हाला त्याची रेसिपी दाखवते. कसं प्रमाणासहित तुम्हाला मी आज त्याची रेसिपी दाखवते. हां. ह्या जर प्रमाण तुम्ही घेतलात ना, तर परफेक्ट असं ढोकळं तुमचं होतं. हां. झालं. झालं. हा बघा. ढोकळा बनवून कोणाकोणाच्या तोंडात पाणी सुटलं आणि खाऊची इच्छा माका तर एक गुजराती शब्द येतात. सारो छे. मालवणी सोडून आज गुजरातीवर इलाच नाही. सारो छे. બધા સારો છે. पण हे ढोकळा ना खरंच खूप छान झालेलं असा आणि माका सुद्धा आश्चर्य वाटला, की ह्यो ढोकळा असं परफेक्ट कसं होतं. कारण ना तू आता मला सांग या ढोकळ्याची सुरुवात ह्याच्यामध्ये एक सिक्रेट असतं. जे सिक्रेट ती काही ठेवणार नाही असं तिने हो, सांगूनच मी आम्ही काही तिला ठेवणार नाहीये. आम्ही तिला तुम्हाला परत अगदी प्रमाणासहित मी ढोकळा कसा बनवायचा ते सांगणार आहे. पहिली कंडिशन आमची परत किचन मध्ये ही पहिल्या कंडिशन मध्ये तुमचा तो ढोकळा खूप सुपर सॉफ्ट होईल. चला आता आपण प्रमाणाकडे वळूया. जसं आपल्या परब किचन मध्ये कसा असता आम्ही चुकला तर चुकला सांगतो, काय लपून ठेवत नाही. तसं आज या ढोकळ्याच्या परफेक्ट रेसिपीत परफेक्ट प्रमाण त्या चेडू सगळा ह्या पण घेऊन येला. ही मापा होती आमच्याकडे. आमका काय माहिती ता घेऊन ता पण येला. आता हा ते प्रमाण आता त्या प्रमाणात सकट ता सांगतला की हे कसा करायचा. आज आम्ही पण हो त्याच्या मदतीत थोडी थोडी पण आता ता सांगतला कशी आवड निर्माण झाली आहे ना चेडू. ये आता प्रमाण पहिला सांग. सर्वप्रथम मी बेसनचं प्रमाण सांगते. इथे मी 125 ग्राम बेसन घेतलंय म्हणजे 125 ग्राम घेतलंय. कपाच्या मी साह्याने कपाच्या मेजरनी सांगते. हा आपला बरोबर 1 कप हा आपला मेजर कप आहे. 1 कप तर पूर्ण आपलं 125 ग्राम बेसन त्यामध्ये दाबून भरलं की बरोबर बसतं. आणि आपल्याला इथे 3 टीस्पून साखर घेतली आहे.
आपल्याला हा टीस्पूनचा स्पून आहे, त्या टीस्पूनच्या स्पूनने 3 टीस्पून आपल्याला साखर घ्यायची आहे. म्हणजे आपलं पोहे खावतो हा, ह्यो हो, चमचो ना. हो. नाही तुम्ही त्या टेबल स्पूनने टेबल हा. स्पून प्रमाणे ही 3 टेबल स्पून मी साखर घेतली पण कसा कोणाकोणाकडे नसलो तर नसलो तर हा मग ह्यो चमचो परफेक्ट असतं ना. हा, आपलं हे रोजचं चमचो घरात या सगळ्यांकडे असतं. चमच्यानी 3 चमचे साखर साखर, या पोहे प्रकारचे खावचो. या प्रकारचे चमचे सगळ्यांकडे घरात असतात. असतात हा. हा. तर ही 3 टीस्पून साखर घेतलेली आहे मी याप्रमाणे आणि 1 टीस्पून मी सायट्रिक ऍसिड घेतले. तुम्हाला हे पण बघा हे साखरेसारखंच साखरेसारखंच दिसतं. दिसतं सेम. तर त्याच्यामुळे खूप जण ते फसू शकतात. त्यामुळे थोडंसं तोंडात चाखून बघायचं ही चुकून साखर तर नाहीये ना. तर हे 1 पण ह्या आपल्या दुकानात गावताला ना. हे लिंबू सत्व या नावानेही मिळतं आपल्याला. हे सायट्रिक ऍसिड 1 टीस्पून, 3 टीस्पून साखर साखर. घेतलेले, 125 ग्रॅम बेसन, थोडीशी आपल्याला हळद लागणार आहे आणि चिमूटभर हळद आणि अर्धा टीस्पून आपल्याला हा सोडा लागणार आहे. अर्धा टीस्पूनच घ्यायचा आहे आपल्याला प्रमाण सोडा. एकदम आणि हळदीचं प्रमाण आपल्याला जास्त नाही घ्यायचंय कारण हळद आणि सोडा हे मिश्रण एकत्र आलं तर रेड स्पॉट येऊ शकतात त्यामध्ये. त्यामुळे हळद आपल्याला थोडीशी घ्यायची आणि जराशी. थोडंसं आपल्याला किंचित हिंग लागणार आहे. चला आता आपण मिक्सचर करूया आणि हे बघा जर तुमचा बिझनेस करूचा असात ना ढोकळ्याचो किंवा घरात कोणा खुश करूचा असात तर तुम्ही हे जे प्रमाण तिने सांगितलेलं ते आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये मध्ये देतो आणि तिने किती वेळा ट्राय केले मला तिने फोनवर सांगितलं की ताई मी असे ढोकळे ना खूप केले कधी फुगायचे नाही. खूप वेळा try केलं. ढोकळ्यांमध्ये बिघडतं काय काय म्हणजे ढोकळा आपण करायला गेलं की मूड ऑफ कुठे कुठे होतं एक तर तो फुगत नाही फुगत हा नाही माझा बसतो. common अनुभव. हा. बसतो चेमतो ठेवतो. आणि कधी कधी फुगला तरी ती जाळी येत नाही. जाळी येत proper जाळी येत नाही. असे बरेचसे प्रॉब्लेम असतात. म्हणून कधी आतून ना कच्चा ढोकळा राहतो. घेताना आहे ना घरचे जरी चमचे असले तरी प्रमाणासहितच घ्यायचं. सोडा इकडे तिकडे होतो. त्यामुळे पण होऊ शकतं. ढोकळ्याची जाळी दबला वगैरे जातो येत तो, नाही. त्यामुळे बसला जातो. बसला जातो. त्यामुळे तुम्ही घेणार तर मेजरिंग प्रमाणेच घ्या. असं मी तरी सजेस्ट करेन तुम्हाला. म्हणजे असं तुम्ही व्यवस्थित मेजरमेंट व्यवस्थित घेतलास वगैरे, हा. तर तुमचं पहिल्या खेपेत पण ढोकळं ढोकळं परफेक्ट होतं. खूप घरची छान खुश होणार. होते. चला आता हे करायला सुरुवात करा. पहिलं आपल्याला पाऊण कप पाणी घ्यायचंय. आता बरेच लोक विचारतात की पाऊण कप म्हणजे किती? हे बऱ्याच हा. जणांना माहिती नसतं. तर पाऊण कप म्हणजे मेजरिंग कप मधला अर्धा कप जो येतो तो अर्धा कप आणि हा पाव कप म्हणजे पाऊण कप. पाहून तर लोकांना यामध्ये बरेचसं पाण्यामध्ये कन्फ्युज असतं की किती घालायचं पाणी. इथूनच त्या डोक्याची बेस असतो आणि की इकडे हा चुकतो. आणि इथेच पाणी टाकत जातात आणि मोस्टली तो डोका किती पातळ झाला किती घट्ट झाला हे आपल्याला समजत नाही. त्याच्यामुळे तुम्ही पण या चेडवासाठी स्क्रीनवर डबल टॅप करा. जसा तो प्रमाण सांगता पहिलीच वेळा लाईव्ह मध्ये जरासा कावरा बावरा झाला आता. पण आम्ही हो त्याच्यामध्ये ते एवढा काही तू घाबरा नको. आता ते प्रमाण बरोबर सांगतात त्या लक्षात ठेवा आणि नाही जर तुम्हाला समजलं तर सरोज खाली लिहून देईल ते नाही, पण प्रमाण. एक तिच्या बोलण्यामध्ये ना हा, genuinity आहे आहे तिचा हो. जो आता तिने पाऊण कप पण तुम्हाला दाखवायची. गरज नव्हती हा तरी पण तरी पण गोंधळतात. तर चुकू नये म्हणून हा गोंधळतात लोकं. गोंधळतात. चला, आता तुम्ही सुरू कर पहिला मी सुरुवातीला अर्धा कप पाणी कारण आमच्या पण रेसिपीमध्ये आम्ही पाऊण कप करतो हा एक पूर्ण कप हा अर्धा कप पूर्ण हा. घालायचा. अर्धा कप अगदी शिगोशिग भरल्या ना. आणि हा पाव कप. या प्रमाणामध्ये किती ढोकळे होणार आपले या प्रमाणामध्ये अर्धा किलोच्या आसपास हा ढोकळा होतो. अर्धा किलोपेक्षा थोडा कमी होतो. 125 ग्रॅम आपण हा हे 125 ग्राम घेतलंय. तर अर्धा किलोच्या आसपास पाऊण कप आपण पाणी घेतलंय. त्याच्यामध्ये 3 टीस्पून आपण साखर घेतलेली ती घालायची आहे आणि 1 टीस्पून सायट्रिक ऍसिड घातलेलं आहे ते घालायचं आहे आणि आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. दोनच गोष्टी आपल्याला पाण्यामध्ये घालायच्या. कोणाचे काही कमेंट असतील तर खाली विचारा हा. आणि तुमका पण अगदी जसा या चेडवासारख्या व्यवसाय असतात आमच्या परब किचन मध्ये तर तुमचं सुद्धा स्वागत असा. मिक्स करायचंय. हा. हे तोपर्यंत मिक्स होतोय तोपर्यंत आपण पिठामध्ये हळद आणि हिंग घालून घेऊया. आपल्याला हळद पाणी हिंग आणि तापत मीठ. ठेवावं लागेल काय गं? नाही ढोकळा तिथे हे करायचंय वाफवण्यासाठी? ना. तू घे ते मिक्स करून मोठं. नाही पाणी तापवावं लागेल का वाफवण्यासाठी अगोदर नाही, तापवून अगोदर ठेवावं नको, मी लागतं. सांगते. हा. मीठ नाही दाखवलं ना आपण. हा मीठ नाही दाखवलं मीठ घेते. ते करतानाच दाखवूया ना. हा ते करताना टाक मी आणून ठेवते हे आपलं सेंद्रिय मीठ आहे हे दुसरं हवंय काय तुला भांडं? व्हाईट वाला तर नाहीये मी हेच वापरते व्हाईट वाला कारण थोडस डिफरंट असतं ना
वाईट वाला मी बघते ते तोपर्यंत चालू ठेव. मला असं वाटतं आहे ना. ह्याला मिक्स करायला दुसरा हा, भांडा भांडं हवाय. पाहिजे मोठं. तुला आवडतं. तुका कधीपासून वाटला की माका ढोकळच करूचो? पहिलो प्रयत्न सांग तुझं कसं होतं? पहिलं प्रयत्न म्हणजे माझं आता कसं सांगू की जेव्हा कोरोनामध्ये सगळे दुकानं वगैरे सगळे हॉटेल बंद होती तेव्हा कुठेतरी एक इच्छा होती की चल आपण प्रयत्न करूया. तर मी हा ढोकळा सुरुवातीला स्टार्ट केला. बऱ्याच वेळा माझा चुकला, फुलला, मग दबला गेला, जाळी येत नव्हती. बऱ्याच वेळा माझं भरपूर म्हणजे पीठ वगैरे खूप खूप वेस्ट गेलं. म्हणजे त्याच्यातून हळूहळू शिकत आज माझा सेफ मार्केट सारखा ढोकळा म्हणजे तयार पहिलं कधी झालं आणि मग तू लोकांपर्यंत कसं पोहोचवलं? लोक आता माझी पहिली घरातून दाद मिळाली की घरातून दाद मिळाली. पहिला हा. घरात टेस्ट करायला दिला. तर थोडं होता की दबला गेलाय आणि थोडं अजून प्रयत्न कर असं करून मी माझा परफेक्ट झाला तेव्हा मी घरात दिला. तर स्टार्टिंगला खायला तेव्हा बोलले तू हा सुरुवात कर की करायला. आणि मग पहिला कस्टमर कोण? हो, पहिला कस्टमर माझ्या बिल्डिंग मध्ये शेजारी. शेजारीच होते. त्यांना पण मग त्यांनी असं सजेशन दिलं मला की तू मयुरी खा नाही विकत ढोकळा तुझा खूप चालेल. हा. मग असं कोरोनामध्ये भरपूर अशा प्रकारे माझा ढोकळा गेला. म्हणजे तू हा. कोरोनाच्या आधीपासून ट्राय हा. करत होती की Try डायरेक्ट करून- कोरोना? नाही कोरोनापासूनच सुरुवात केली होती. कारण अच्छा. कुठेतरी मला वाटत होतं की लोकांना काहीतरी आपल्याकडून मिळावं. अच्छा, कारण म्हणजे सगळं बंद होतं. बंद कारण होतं. ढोकळा हा असा आहे ना तो प्रत्येक नाश्ता सेंटर मध्ये असतोच. पण त्यामुळे नुसता ढोकळा की त्याच्याबरोबर चटणी वगैरे काही अशी काही ढोकळ्यामध्ये बरोबर चटणी लागते. मागतात, काही काही मागतात, काही कस्टमर नाही लागत. मागतात. हा पण असा ढोकळा आहे ना हा की ह्याला चटणीची गरज नाही पडत. हा, मला पण तोच असाच हा, आवडतो. तसंच आवडतो. एक हातात चहा वगैरे आणि हम्म. ढोकळ्याचा पीस. हा, तेच. हे घे मिक्स झालंय ह्याच्यात लोकांना कर mix. तिखट खायला आवडतं जास्त. ह्यात मिक्स कर. त्यात मिक्स करू. हा, दुसरा आहे डब्बा. दुसरा त्या ह्याच्यातून राहू दे, ह्याच्यात mix करू. काय? त्याला पण रेषाच आहेत. रेषाच आहे त्या माझ्या डब्याला. तुम्हाला प्लेन हवंय का तुला? चालेल हा डब्बा ह्याच्यामध्ये बॅटर चालेल हा. आता मी म्हणत होती ह्याच्यात हे नाही. 1/2 कप आपण बेसन घेऊया. थोडीशी आपण हळद घेऊया. किंचित हा, किंचित जास्त हळद. नाही. हा. मगाशी मी जास्त देत होती. चिमुटभर. हिंग पण तेवढाच काय? चिमुटभर. हा, चिमूटभर हिंग घ्यायचे आपल्याला. ह्या मागाशी राहुला दाखवचा ह्यो आपलं चवीचा राजा मीठ असा. 1 टीस्पूनच आपल्याला मीठ घ्यायचंय. आता त्याने मगाशी सांगितलंय ना आम्ही वापरतो ता मीठ तर ता बोला ता घालू नको. त्यांना जर तुम्ही पण ती चूक कारण करू मी नको. अजूनपर्यंत ते हा. कधी वापरलं वापरलेलं नाहीये. नाहीये. म्हणजे जे साहित्य हा. आहे तेच तिने सांगितलं की तेच घ्या तुम्ही. आता ह्याच्यामध्ये साखर आणि ह्या आपला सायट्रिक ऍसिड घातलं. चांगला विरघळून झाला बघा. पाण्यात बेसन मध्ये हळद, हिंग आणि मीठ. ते व्यवस्थित मिक्स करते येते. थोडं थोडं पाणी घालून मिक्स करायचंय. हा, भले तुम्ही प्रमाण एकत्र हा. घेतलास तरी त्या हळूहळू हळूहळू मिक्स मिक्स करून घ्या. करायचं. तुमका काय प्रश्न असतील आणि तुमका काय प्रश्न ह्या चेडवाक विचारूचे असतील ते सुद्धा लाईव्ह मध्ये सांगा. आणि तुमका पण वाटत असत की आम्ही पण परब किचन मध्ये येतो तर तुम्ही तास सुद्धा लाईव्ह मध्ये सांगा. बघा पहिल्याच आमचा लाईव्ह मध्ये दिलेला चेडू, मालवणी चेडू, मयुरी नाव हा त्याचा. चेडू चेडू आता म्हणता नाही, नाहीतर बघा माझ्या नाव काय लष्करी नाव लोकं काय आवडतात, असं काय? हा हा, बघा आता आपण मालवणी बोलता हाय की नाही, आम्ही मालवणी. जसं जसं कुठल्या? त्यांनी फेटलं ना हा. तसं बघा ना एकदम स्मूथ झालंय ते. आणि त्याला तिथेच बबल सुटायला लागलेत बघा, झाडी यायला लागलीये. आणि तुम्ही कुठल्या प्रकारचं बेसन पीठ वापरता ह्याच्यावरती पाणी अवलंबून. हा, म्हणजे घरातलं पण की कसं ना विकत मी शक्यतो सजेस्ट करेन की मार्केट मधलं बेसन पीठ नका आणू. कारण ते मिक्स पण असू शकतं. तर तुम्हाला घ्यायचं असेल तर फॉर्च्यून किंवा सम्राट या दोघांपैकी तुम्ही पीठ वापरू शकता. थोडंसं महाग असतं पण खूप त्यांनी स्पॉन्जी होतं. किंवा तुम्ही डाळ घेऊन दळून आणू शकता. घरातलं आपण घरातलं दळतो पीठ तसं. एक हे पण बेस्ट असतं. म्हणजे बघा हे तिने हा. ते पण सांगितलं. पूर्ण गुठळ्या मोडेपर्यंत हा. आपल्याला हे मिक्स दोन कुठले कुठले वापरायचे ते हा. सुद्धा सांगितलं. कारण विकतचं बेसन पण मिळतं. मिळतं. हा, पण ते हे तू हा. चाळून वगैरे हो, घेतलेलं मी बेसन. चाळून वगैरे सगळं घेतलं. किती वेळ असं हे फेसून हा, घ्यायचं? अजून पूर्ण थोडंसं आपल्याला पाणी लागेल. ह्याच्यात आहे तो.
कोणाचे काही प्रश्न असले तर विचारा. अजून म्हणजे- थोडंसं खिचित असं मला वाटतंय की पाणी लागेल म्हणून मी थोडस घालते पाणी. म्हणजे तिने ते आपले हा. पोहे खायचे एक एक चमचा पाणी एक वापर. टेबल स्पून. हा वापर. तुम्हाला असं इथे दिसलं ना की बबल्स येत आहेत तर समजून जायचं की आपलं बरोबर झालं. म्हणजे बॅटर चांगला हा, मिक्स जास्त करून पण झालेला. घट्ट नाही आणि जास्त पण असं पातळ नाही. चमचं वर करून दाखव. हा असा ह्या बघा. हा असा पडाक व्हाया आहे ना. पण ह्या किती वेळ फेटूचा असता? हे 5 मिनिटं गुटळे मोडेपर्यंत गुठळे की मोडेपर्यंत. फेस असे बबल्स बबल्स आले येईपर्यंत असं फेटायचं पण पूर्ण असं खालून घेऊन आपल्याला फेटायचं हा कारण कारण कडेक राहू जेव्हा त्याला. हा. कडेकडेला आणि खाली पण आपलं बेसन पीठ राहू शकतं. त्यामुळे ही पण एक टिप्स आहे की त्यामुळे पण ढोकळा हम्म, फुलत हम्म. नाही जर तुम्ही व्यवस्थित मिक्स नाही केलं तर. अच्छा अच्छा. बरोबर बघा हे टीप हा. तुमची पण काय असतील तर टीप ह्या चढवक देऊचे तर तुम्ही ते सुद्धा देऊ शकता. आणि आपल्याला एकाच डिरेक्शनने फेटायचं असं जर उलटा एक सुलटा नाही. उलटा सुलटा बरोबर. नाही फेटायचं. तुम्ही काय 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 कमेंट करत असाल त्या सुद्धा सांगा आणि चेडवासाठी स्क्रीनवर नक्की डबल टॅप करा. बघा हिचा हे बघा. आज आपण जास्त बनवतोय पण घट्ट हिचा- नाहीये आणि जास्त पण पातळ नाहीये. हिचा अशी ढोकळा असा. अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. आजची आपली रेसिपी नाही तर बरेच जण विचारतील की हम्म. काय बनवताय तर आज आपण गॅसवर ढोकळो ठेवलेलो असा हय बॅटर चालू असा म्हणजे हय तयार हा आणि हय तयारी होता. हे आपल्याला पाणी उकळेपर्यंत झाकून ठेवायचं. अच्छा. ओके असं आहे. म्हणजे याला रेस्टची Rest गरज म्हणजे ची नाही. तिथे गरज, आपण पाणी उकळत ठेवायचं हा. तोपर्यंत हे झाकून ठेवायचं. ठीक आहे. ठेवूया आता पाणी बघा झाकून. आपण एवढं घेतलेलं आहे. हे पाण्याचं काही प्रमाण नसतं. नाही, प्रमाण- तरी पण पाण्याचं आता प्रमाण तुम्हीच नाही. तू सांग. का? पाण्याचं काही असं प्रमाण नाही सांगत आहे. नाहीये. किती वेळ असं ठेवायचं जर आपण पाणी पण उकळत ठेवलंय तरी पण किती वेळ ठेवायचं? तरी 10 मिनिटं ठेवू शकतो. अच्छा. हा. म्हणजे आपण म्हणतो ना या बॅटर बाय मूर आणले हा. 10 मिनिटं फुगांदे जसं रवा भिजूक आपण ठेवतो तसा. आणि 10 मिनिटाच्या वर झालं तर तरी थोडं वरती पुढे मागे चालतं असं काय चालतं. नाही. अच्छा. हो, म्हणजे चालतं. असं काय 5-10 नाही ना की मिनिटं त्यात चालणार जास्त नाही. येईल तर जास्त नाही, हे होईल. असं काय असं काय नाही. जेवढा तुम्ही ठेवाल तेवढा तो चांगला फुगणार ढोकळा. हा, असं आहे. अच्छा. हा. जितका वेळ जास्त ठेवणार म्हणजे हो. आपले मालवणी वडे कसे पीठ हो. जेवढा वेळ मळून जास्त ठेवशाल तसं तो वडो मस्त लागतो. म्हणजे लागतो. ठेवल्यावर जास्त काय होणार नाही असं की बाबा माझं ढोकळ जास्त वेळ ठेवलंय बॅटर म्हणून असं की हा. नसलो तर होच नाही. आज आपण ना एक स्पेशली सांगायचा मगाशी होता आता सांगतो. आम्ही ती जेव्हा मला कॉल केला ना तेव्हा ती मला म्हणाली की ताई मी तुमचं चॅनल बघितलं परब किचन 7-8 वर्षापासून चालू आहे पण ढोकळा त्याच्यावर कुठे दिसत नाही. हा. मी सर्च केला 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 मी म्हटलं अगं मागा येणार नाही वैदिक पण येणार नाही. काय काय गोष्ट अशी असतात जे आपण किती प्रयत्न केलो तरी ती जमत नाही. आणि ह्या फॅक्ट हा तर खरंच आहे. आपण एखादी चुकीची रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यापेक्षा तिला जर ती गोष्ट परफेक्ट येते आणि असं असतं बघा आपण 125 ग्रॅम बेसन जरी आणलं तरी त्याला पैसे द्यावे लागतात. हो. मग ते ढोकळा जर फसला तर पैशापेक्षा आपला जास्त मूड ऑफ होतो. हो, मूड ऑफ कारण होतो. आपण बरोबर. आवडीने हो, बनवायला आवडीने घेतो बनवतो. आणि खायची इच्छा असते सगळे आणि आपल्या बरोबरचे घरातले असतात ते वाट बघत असतात. वाट जेवण बघत कधी होणार. होणार. म्हणून म्हटलं की आज तिच्याचकडनं आपण शिकूया जर तुमचा कोणाकडे परफेक्ट ढोकळा. हा तुमच्या कोणाकडे अशी वेगळी रेसिपी आहे हा कोकणातलीच ज्याच्यात नाही आहे. कोकणातलीच नाही अशी कोणतीही जी तुम्हाला आवडते आणि ती तुम्हाला परफेक्ट जमते म्हणजे कसं डोळे टाकून जरी कोणी सांगितलं ना तसं या चेडवागाचा हा. की ह्या प्रमाणाला एवढं घालायचंय तसं तुम्हाला जर येत असेल तर तुमचं आवर्जून स्वागत आहे आपल्या परब किचन मध्ये. आणि तुम्ही हे डोळे झाकून हा ढोकळा बनवू शकता जसं शकता. तिने तुमच्या एकदम तुम्हाला प्रमाणासहित मी हा. तुम्हाला सांगितलंय. हा आणि जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल ना तर अंदाजे ह्या 1.25 ग्रॅम म्हणजे 1.25 ग्रॅम. अर्धा किलोच्या प्रमाणात होतं. हम्म. म्हणजे तुम्ही तुमचं प्रॉफिट रेशो जेवढा असेल तो घ्या तुम्हाला तिचा हा. वेगळा असेल तुमचा वेगळा असेल त्यानुसार तुम्ही बिझनेस पण ढोकळ्याचा करू शकता त्याच्यात पण आहे. तू हो. फक्त ढोकळेच विकते की बाकी सगळं पण नाही करते असं घावणे म्हणाली पण ना? विकते म्हणजे हा. फिश थाळी पण जातात बरेच म्हणजे जे काही तुम्ही ऑर्डर कराल ते सगळं असतं. ऑर्डर कशी घेते हा. ऑनलाईन नंबर हा असेल ना? माझा नंबर पण आहे आणि मी ऑनलाईन पण घेते. आता तू माझ्याकडे पहिला आहे. राहता खय मी राहते विक्रोळीला. आता जर आमचे थंय असतील आसपास तर त्यांना पण आता वाटत की बाई ह्या चेडवांचं असं एवढं केल्या तर ते हा. पण येतले तुझ्याकडे आता आवर्जून. एवढ्या लोक लांब जायचं म्हटलं तर कसं अर्धा 1 किलोची ऑर्डर नाही जर तुमची 2-3 किलोची वरती ऑर्डर असेल तर मी ती पाठवते फास्ट वरून मी पाठवू शकते. असं आहे. नाहीतर तू जनरली कुठून करते म्हणजे विक्रोळी टू विक्रोळी टू विक्रोळी माझे पाण्याला जास्त जातात कारण ते मला खूप बरं पडतं. असं आहे. ते पाण्याला आता उकळी आलेली हा आहे. पाण्याला उकळी आले तोपर्यंत आपल्या इथे 5-10 मिनिटं झालेली आहेत.
तुमची 10 मिनिटं झाली की नाही तुम्ही लाईव्ह मध्ये सांगा. आणि ह्या चेडवात काय प्रश्न तुमचा विचारूचे असतील ते पण तुम्ही लाईव्ह मध्ये सांगू परत एकदा शकता. ना आपल्याला हा. फेटून घ्यायचा होता. थोडासा तो घट्ट झालाय. थोडासा पीठ इला ना तसा घट मारूक लागला परत थोडासा असा डब्बा ना आपण वरती घ्यायचा आणि असं फेटायचं. अच्छा जसा अंडा फेटतो. थंड फेटलं. पण ह्या आपल्या काय ह्याच्यातच ठेवता की दुसऱ्या भांड्यात? नाही दुसरा भांडा. हा मग त्याला तेल बिल लावचा का? हो त्याचं आधी आपल्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं. आता इकडे लाईव्ह मध्ये मला कोण कोण दिसत आहेत ते मी सांगते हा. नाव म्हणजे नावं घेते, दिसत नाहीत आपल्याला, फक्त नावच आहे. कविता ताई आहेत, हाय. कियारा आहे, हाय. तेल पण द्या. तिचा मोबाईल तेल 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 घातलंय बघ. नाही ह्याच्यात ह्याच्यात पण लागणार. कियारा गोळा इथून बघते आहे. अमित राणे हाय लिहिला आहे. शिल्पा हाय करते. सविता म्हणते सेट्रिक ऍसिड किती घ्यायचं? नाही, सेट्रिक ऍसिड किती घ्यायचं मगाशी तू सांगितलं? 1 टीस्पून. 1 टीस्पून. खाली तुम्हाला प्रमाण देऊ. प्रमिलाने दिलं, अरे वा खूप छान रेसिपी बनवत आहात. हॅव अ नाईस डे. थँक्यू प्रमिला ताई. धन्यवाद ताईनू. आता तिने सगळं प्रमाण दिलेलं आहे पण आता हा जेव्हा आम्ही ठेवू ना तेव्हा ती परत एकदा प्रमाण तुम्हाला सांगेल. तुझा मोबाईल ऑन करून दे ना, म्हणजे कमेंट इथे वाचेल. हा गायत्रीने लिहिला हाय. शरायूने लिहिला हाय. हा आता हे काय? ढोकळ्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट असतं तेल. जर तुम्ही तेल घालायचं विसरलात तर ढोकळा घशाला बसणार. खेपणार. हा ओके, ढोकळ्यामध्ये मोस्ट इम्पॉर्टंट तेलच आहे. बघा आता हे हा. तुम्हाला तिने सांगितलं ते- कशाला खेपतो. हा. तेल आपल्याला 1 टेबलस्पून घ्यायचं. आपण सगळे मेजर 1 टीस्पून नाही घेतले. त्याच्यापेक्षा एक टीस्पून मोठा असतो हा टेबलस्पून. तर आपल्याला 1 टेबलस्पून आपल्याला तेल घ्यायचंय. बघा ही टिप तुम्ही कुठल्याही युट्यूब हा. चॅनल मध्ये सर्च काही काही जण काय करतात की सोडा घालतात हा. त्याच्यामध्ये वरतून पाणी टाकतात. तर तसं नाही करायचं. आपल्या तेलाच्या वरती आपल्याला सोडा घालायचा आहे. तर मी अच्छा. गॅरंटीने सांगते की कुठल्याही आणि YouTube अर्धा channel वर जर टीस्पून ढोकळा आपल्याला सोडा घ्यायचा आहे. आपण 1 टेबलस्पून तेल तेल घातलं घातलं तिने. आणि अर्धा टीस्पून आपल्याला सोडा घ्यायचा आहे. तो सोडा तेलाच्या वरती घालायचा आणि प्रोसेस आपल्याला पटापट करायची. हलका हलका वरती पहिलं पेटायचं. बघा प्रोसेस रंग जरा कसा. आपल्याला हा. फास्ट करायचा. चेंज झाला ना कलर हा. थोडस म्हणजे त्या पीठ- खालून वरून पासून आपल्याला पेटायचं आहे. त्याच्या आधी तुम्ही ही तयारी करून ठेवा. एका ज्या भांड्यात आपल्याला हा. वाफवून घ्यायचंय त्या भांड्याला आपल्याला तेल जास्त फेटायचं नाहीये. हा लगेच होतं तेल ते. लावून घ्या. बघा तिने काही सेकंदातच मला वाटतं तिने ते फेटून घेतलं. तेलावर तिने सोडा. सोडा टाकला आणि फेटून घेतलं. 1 टेबलस्पून तेल, अर्धा टेबलस्पून सोडा आणि त्याच्यावर तिने फेटून घेतलं. टॅप करून घेते ती. पटापट जाऊ कायच होतो ना. चमच्याने घ्यावं लागेल. त्या चमच्याने घे. हा, त्या चमच्याने. मिक्स करायचं राहिलं. राहू दे. राहू दे चल. थोडस पाणी झालं. थोडस झालं मग. ह्या रेसिपी मध्ये तुम्हाला ज्या टिप मिळतात त्या कुठेही तुम्हाला मिळणार नाही. ती जे जेन्युअन गोष्टी करते ना त्या जेन्युअन गोष्टी ती सांगते आहे. हे करते पटकन पटकन तुम्ही पटापट करायचं. हात चालवायचा. तिथे पाणी आपलं तापलेलं खाली आहे. stand. झाडी कुठे आहे त्याची? ही आपली झाडी गेलेली आहे आणि त्याच्यावर हा डब्बा ठेवलेला आहे. डब्बा ठेवला. ते बघा. त्याच्यावर झाकण वगैरे हे तुम्ही नाही. टाकून घेते का बॅटर? हे राहू दे. ते टाकलं. 15 तरी बंद झालं. हा ते तो याचा तो उलटा आहे. उलटो हा. काय गो लायटर तो होता बघ. 15 मिनिटं ठेवायचं आपल्याला. आता बघा किती वाजलेले आहेत? 1:10 फुल आहे ना हा गॅस? हा फुल आहे. हा असा फुल आहे. म्हणजे 5 वर आला. 2 वर काटा आहे. 5 वर आला. 15 थोडं पुढे मागे लागू शकतो म्हणजे 20 मिनिटं असं पर्यंत चेक ठेवायचं. करायचा ना चेक आपण. करायचं. हा. सुरी घालून.
आता तू सांग, तू आता पहिल्यांदा केलं, तू म्हणतो मी घरातल्यांका दिलंय, त्यांना आवडलो. त्याच्यानंतर तू खाल्लंस की नाही तुझ्या हातचं ढोकळं? माझ्या केलंस हातचं तेव्हा. मी पहिल्यांदा खाल्लाच नाही ढोकळा. पहिला घरच्यांनाच दिलेला आहे. मी त्यांचे रिएक्शन बघूनच मला आनंद झाला होता, की बाबा खूप छान झालाय ढोकळा. त्यामुळे बघा ते- हा ढोकळा आज आपण लाईव्हला करतो ढोकळा आणि ढोकळा करू केला आपला मालवणी चेडू मयुरी विक्रोळीवरून. आणि त्यानं ह्यो कसं ह्यो ढोकळो केला ना, बघा ना हॉटेल सारखं वाटतं की नाही, मस्त असं वाटतं. हा, जर ह्यो ढोकळा जर आवडत असेल तर स्क्रीनवर नक्की डबल टॅप करा आणि या चेडवासाठी पण स्क्रीनवर डबल टॅप करा. याचा आवाज पोचता की नाही तो पण खाली लाईव्ह मध्ये कमेंट करून सांगा की याचा आवाज येता की नाही. आमचा आवाज होतच खणखणीत, तुम्ही सांगतासच. पण याचा आवाज येता की नाही तो सुद्धा सांगा. आता तू म्हणते मी खाला नाही, मग तुला आता तुझा असा कुठला पदार्थ आवडतो की मी हा केलाय आणि मी खाल्लाय? मला माझा चिकन लॉलीपॉप एक आवडतं. ते अच्छा, खूप म्हणजे मस्त होतं. का पण करता बघा. हा. मला वाटतं एका सरोज आपल्या सारख्या सारख्या बोलू तर लागतं. पण नाही म्हणजे चांगलं आहे. हा. खूप आवडलं. मेन म्हणजे तू जे जेन्युअनली सगळं सांगते हा. आहे ना, की बाबा असं नका, ह्या चुका नका हा. करू, त्या चुका नका करू. ढोकळा बनवताना मला नाही वाटत की तेलाची टिप कोणी कुठल्या युट्यूबवर YouTubeवर देतं. हो. मला तर नाही वाटत आहे, पण हिने ती टीप दिलेली आहे, ती टीप पूर्ण फॉलो करा. तुमचा हा. ढोकळा आता हा बघा, इथे हा बनतो आहे. आणि आता आणि हो इथे वरती हा- फुगा लिहिलो आतो बघा. हा, आणि इथे हा झाला. ढोकळा आणि केक असा असतो ना, की केकला पण खूप सर्वात- त्याच्यासाठी मेजरमेंट इम्पॉर्टंटच असतात. हो, केकला पण Measurement शिवाय तसाच तुम्ही करू असतं. शकत नाही. मेजरमेंट, हो. ते फेटणं, किती वेळ ठेवणं, ठेवणं. किती प्रमाण, त्यात पण प्रमाण. तो सोडा, बेकिंग Time, सोडा हो. ते पण पाहिजे. परत तो किती वेळ बेक करायचा. मग बरेच जण त्याच्यावर- ढोकळ्यामध्ये इनो पण घालतात. पण हो. इनो घालून मी जेव्हा ट्राय केला होता ना, तेव्हा जशी मला सोडा घालून टेस्ट आली ना, तशी मला इनो इनोमध्ये. घालून टेस्ट ती नाही मिळाली. असे अच्छा. म्हणून मी इनो सजेस्ट नाही करू शकत मी तुम्हाला. जर तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही जेवढ्या प्रमाणात सोडा घेतला तेवढ्या प्रमाणात इनो घेऊ शकता. नाहीतर हा पुरा पाकिटच ओततात. नाहीतर एक पूर्ण चमचाच packet असतात. तर नाही. तर हा. मग पूर्ण फसेल ढोकळा. फसेल होईल. म्हणजे त्याला जर प्रमाण हो, दिला ना. प्रमाण आहे ना तेवढ्याच प्रमाणात तुम्ही हा. घेऊ शकता. पण विनोपेक्षा ना मी सांगते तुम्ही सोडोच सोडा, घाला ना, हा. सोडो भेटता आणि घरोघरी हा, असतात असतात. सुद्धा. आता इनो का वापरायचा नाही कारण त्याचे एक्सपायरी डेट वगैरे पुढे पुढे मागे असतात. असं त्यामुळे अच्छा. सोडा नाही घ्यायचं. गायत्रीने हाय म्हटलं, शरायू हाय म्हणाली, अमिता राणेने हाय म्हणाली, सगळ्यांचा सुधा मनापासून हाय म्हणाली. मनापासून स्वागत असा. आज आपण परब किचन मध्ये लाईव्ह रेसिपी करतो खमंग ढोकळा. गुजराती नाही आपलं विक्रोळी ढोकळं म्हणू पयो आता. विक्रोळीचं ढोकळं जो आपला करता मालवणी चेडू आज परब किचन मध्ये. अच्छा, मग तू आता हे पहिल्यांदा दिलंस तेव्हा असंच दिलंस की त्यांनी कॅश वगैरे दिली स्वतःहून की बाबा तू फुकट नको आम्हाला नाही, विकतच दे? घरच्यांनी असं कॅश वगैरे नाही दिली. पण त्यांचं जे बोलणं होतं ना, की बाबा तू एकदम ते म्हणाले. सेम मार्केट सारखं तेच मला सगळं आलं. अच्छा. पैशाचं मला त्याच्यामध्ये काहीच नको होतं. हा. पण हा, मी अजून पण सेल करते ना ढोकळा, मला बिल्डिंग मध्ये करू, बाहेर करू. तर ढोकळ्यामध्ये मला ते ढोकळ्याचे पैसे भेटतात ना, त्याच्यापेक्षा जे एक्स्ट्रा वरती 10-20 रुपये टिप भेटते ना, हा. ती मला त्याच्या ढोकळ्याच्या अच्छा. प्राइस पेक्षा खूप मोठी असते माझ्यासाठी. तू अच्छा. असं हॉटेलमध्ये वगैरे देतेस का? कारण ते स्वीट्सची दुकानं वगैरे असतात बघ, ते नाही, लोकं नाही. जनरली ते नाही देत. नाही. फक्त तुझे जे हो, ऑनलाईन कस्टमर्स ऑनलाईन कस्टमर मध्येच दे. मग त्यांची कस्टमरची रिॲक्शन काय असते ढोकळा खाल्ल्यानंतर वगैरे? चांगली comment वगैरे. चांगली कमेंट म्हणजे त्यांची हीच असते की हा सेम तू कसा बनवला आम्हालाही सांग याची रेसिपी. बरेच जण मला विचारत होते की आज जर इथे कोणी कस्टमर बघत असतील ना, तर आज तुम्ही बघा. आज त्यांना खरं आणि आमच्याच परब किचनवर डबल स्क्रीन टॅप करून लाईक करा आपल्या विक्रोळीच्या चेडवाक. तसं एक खरं सांगू, जेव्हा मी ना विचार केला, ह्यांनी मला प्रपोजल आणलं, मला बोलले अरे तो ढोकळ्याचं ना लाईव्ह करूया आपण. तेव्हा मी मनातून थोडा घाबरले, पण ऑन अ व्हेरी फ्रँक नोट तुमच्याबरोबर आता ही खरी खरी गोष्ट सांगते. कारण माझा असं झालेला होता की बाबा ढोकळं आपण म्हणतो, पण जर तो ढोकळं लाईव्हला फसलो तर मग आमची फजिती मोठी होता. कारण लोकांचा एक विश्वास असतो हा, परब विश्वास किचनवर, आमच्या ब्रँडवर. आमचा पण पूर्ण विश्वास आहे. आमचं ब्रँड कुठेतरी त्याला धक्को लागू न देण्यासाठी आम्ही आमचा पूर्ण प्रयत्न करतो. त्याच्यामुळे ती म्हणजे दाखवण्यासाठी पण मी तिला विचारलं, बाबा मी तिच्याशी पहिली अर्धा पाऊण तास बोलली. जेव्हा मला विश्वास हा. बसला की बाबा ही मेन कंडिशनच ही होती की तू जे काही दाखवणार त्याच्यामध्ये कुठेही तू फेक नसलं पाहिजे, नाहीये. जेन्युअनिटी हवी. आणि तो ढोकळा जर मी काय किंवा तुम्ही काय किंवा कोणी नवीन हो. व्यक्ती जरी तो ढोकळा करायला
घेतला तर त्याचा तो ढोकळा तसाच झाला तसाच पाहिजे होणार. तरच हो. आम्ही तुमचा हे तुम्ही नाही प्रमाणासहित होणार. घेतलं तर हा. सेम तसाच होणार. हा, म्हणून तुम्हाला आज मी 200 काय 500% टक्के गॅरंटी हो. सकट मी फक्त तिला तुम्ही प्रमाणासहित घ्या, व्यवस्थितच होणार. थोडे दिवस प्रयत्न केला तर हा. बरोबरच येणार. लगेच एका टाइमला केलं तर लगेच नाही जमू शकत. थोडं तुम्ही 5-6 वेळा ट्राय केलं तर तो जमणार. प्रॅक्टिस कारण मलाही तो पहिल्या वेळेतच अचानक जमलाच नाहीये. सांगितलेलं त्याला हो. सुरुवातीलाच की मी प्रॅक्टिस भरपूर वेळा केले. बऱ्याच बेसन वाया घालवलंय. बरंच व्यसन वाया गेलंय माझं. 3-4 किलो. किती वर्ष झाली की हा ढोकळा बनवते नाही, मला झाले 5-6 वर्ष झाली मी हा ढोकळा आणि बनवते. सगळ्यात बेस्ट कमेंट 5-6 वर्ष हो. हा, कोरोनाला सगळ्यात झालं. best हो. सगळ्यात बेस्ट कमेंट कुणाची होती जी तुला मनापासून आवडली? सगळ्यात बेस्ट कमेंट तर माझ्या बिल्डिंग मधलीच होती. आमच्या ताईचीच होती कमेंट, की तिचीच पहिली नेहमी मला तिचं बोलणं असतं, की "तू पहिला हा ढोकळा कुठेतरी सेल कर, कुठेतरी तुझा बिझनेस वाढव. खूप चालेल हा ढोकळा." आणि अशा कमेंटमुळे खूप भारी वाटतं हे असं ऐकून. आणि लोकांना आणि द्यायलाही मला खूप प्रचंड आवडतं. ती म्हणते मला हा. भाव आवडला नाही पण लोकांना ढोकळा द्यायला खूप आवडतो. कारण तसा बनतो, कसं टेक्स्चर येतं आणि जाळी येते. त्यावरनच लोकांना समजून जातं. खुश होतात. हो. मी पण तिथे जेव्हा मला हा सॅम्पल आणि जेव्हा मी घरी बनवते ना, कोण ना कोणतरी 4 तरी माणसं असतातच असतात, की आम्हाला पण द्या, आम्हाला पण द्या. त्यामुळे विचारणारे पण असतात. 4 घरांच्या वाट्या ठरलेल्या असतात. आता तू आमच्या बरोबर ही रेसिपी केलीस, ठीक आहे. अजून कोणाला तू सांगितली बाबा अशी बनव, असं हे कर आणि त्यांनी बनवून मग तुला सांगितलं बाबा मध्ये असं. शिकवले. मी बिल्डिंग मध्ये बऱ्याच जणांना अच्छा. शिकवले. हा, ते पण आहे कारण पाहिजे आपली ना. रेसिपी सांगणं कुठे चुकीचं वाटत नाही मला. हा, बरोबर. माझ्यासाठी अजून पुढे गेले तरी मला ते लोकं बघा चालतील. बघा, YouTube वर हिला हा. चेडू, पण आमच्यासारख्या जसं आम्ही हा. तुम्हाला रेसिपी शेअर करतो हो. तसं ह्या सुद्धा रेसिपी बिल्डिंग म्हणजे अजून तुम्ही सांगतात. माझ्यापेक्षा पण चांगला करा. अजून तुम्ही बिझनेस वाढवा स्वतःचा. मला हॅपी वाटेल खूप ते. आणि आनंद होईल मला. खाली कमेंट करून हिचं नाव लिहा जसं तुम्ही आमचं पीठीची रेसिपी केलेली ना एका ताईने टाकलेलं आता ती कमेंट माझ्याकडे वाचायला नाही पण मला जेवढी आठवते तेवढी सांगते त्यांनी लिहिलेलं की तुमची पीठीची रेसिपी मी केली आणि मी त्याचा बिझनेस सुरू केला आणि त्या बिझनेस मध्ये मला किती वाजले सक्सेस बघ. मिळालं. हा कारण हा, मला 10 वाटते मिनिटं घड्याळ झाली काय आता बघ. 5 मिनिटं तर झाली आहे. हा. 10 पण मिनिटं बघ. ते 5 मिनिटं झाली ना, ना अजून 10 मिनिटं बाकी आहेत. त्यांनी मग ती कमेंट करून लिहिली की बाबा त्याच्यामुळे मला पीटीचा बिझनेस मिळाला मला एक काहीतरी माझ्या ह्याच्यासाठी रोजगार मिळाला तर असा आनंद असतो आपल्यामुळे हो, कोणाला हो. तरी चांगलं द्यायचं असं. हा जर तुम्ही उद्या क्लासेस जरी सुरू केला तरी हो. क्लास सुरू केल्यानंतर तुम्हाला ह्या गोष्टी शेअर करणं गरजेचं आहे. गरजेचं आहे. तुझा हा मोबाईल बघूया आपण खाली कोणी कमेंट टाकली आहे का मी त्या वाचून दाखवते कारण आमचे दोन्ही मोबाईल बिझी आहेत आणि वहिनीचा पण आहे नाही तर मी एरवी त्यांच्या मोबाईलवर कमेंट वाचते आणि वहिनीचा पण आहे नाही तर मी एरवी त्यांच्या मोबाईलवर ह्याच्या पण मराठीवरच की इंग्लिश मराठी मराठी. हिने लिहिलंय जी मशेल मला माहिती नाही तिचं नाव नाही दिसत आहे. नमस्कार मी रीना सांगली येथून आहे हा व्हिडिओ नंतर पण बघता येईल ना चॅनलवर नक्की ताई बघायला येईल. हा सेव्ह होतो आपला लाईव्ह व्हिडिओ. मग तुम्ही तो बघू शकता आणि प्रमाणासकट बघू शकता. परत एकदा तू प्रमाण सांग. आपण किती घेतला किती घेतला हो. प्रमाण ते किती तुम्हाला बेसन घेतलं? खूप वेळा जेवढा पाहिजे तेवढा वेळा मी तुम्हाला प्रमाण सांगू शकते. हा. नाही आता आपल्याकडे वेळ आहे तो उकडतोय हा, तोपर्यंत हा. वाफतोय तोपर्यंत. प्रमाण सांग. बेसन किती घेतलं आपण? बेसन आपण 125 ग्रॅम घेतलंय. हा. 125 ग्रॅम आपण बेसन घेतलंय. 3 टीस्पून आपण साखर घेतली आहे. मेजरिंग स्पून प्रमाणे 3 टीस्पून साखर घेतली आहे. 1 टीस्पून आपलं सायट्रिक ॲसिड घेतलेलं आहे. थोडीशी आपल्याला हळद लागेल. हळद जास्त घालायची नाही. चिमूटभर. तुम्ही नाही घातलीत तरी चालेल. पण थोडीशी किंचित हळद घाला आणि थोडंसं हिंग घालायचं. बस. पण माका सांग जर आता नायच घातली तर ह्यो सफेद होतं नो की असं पिवळंच नाही, होतं कारण नो? बेसनाचा कलर आपला थोडा पिवळा असतो त्यामुळे हा. तो सफेद होणार नाही. सफेद होणार हा, नाही. असं आहे. हा. ऑप्शनल आहे हळद. असं. फक्त जास्त पण घालू हिंग नको. का घालायचं कारण ढोकळा बेसन बेसन बाधतं. पोटाला बाधतं. बरोबर. हळद ही आयुर्वेदिक आहे त्यामुळे ते ढोकळा पोटाला बांधणार नाही. त्यामुळे हिंग आणि हळद घालावी. किंचित घालायचं. काही काही जण फूड कलर पण घालतात पण फूड कलर चांगला नाहीये हम्म. त्यापेक्षा हळद घातलेली चांगली. आणि असं. तिचा जर हा ढोकळा किंवा ती जे प्रोडक्ट बनवते हा. जेवण बनवते जर तुमचा ऑनलाईन ऑर्डर करतो तर हा. नंबर सांग तुझा मी माझा- नंतर डिस्क्रिप्शन मध्ये देते हा. पण आता जो बिझनेस साठी हा, आहे ना हा, तोच तोच मी सांग. नंबर सांगते. तोच आणि त्याच्यावर अननेसेसरी
कॉल नको करू. कॉल वगैरे नका करू, नाहीतर डायरेक्ट मग तू मेसेज दुसरं काहीतरी असेल तर मला दे, नंबर न सांगता जर तुला नाही सांगायचं तर कसा बिझनेस करते तू, नंबर देऊन हा करते? मला व्हॉट्सअपला वगैरे मेसेज केला तरी चालेल, त्यातून तुम्ही ऑर्डर मला हा, देऊ मग तो शकता. नंबर काय आहे हा. तुझा? 7039644218 हा त्या नंबर नंबरवर मी तुम्ही तुम्हाला मला खाली देते. व्हॉट्सअप हा, मेसेज आणि तू चेक म्हणजे हा नंबरवर तुम्ही देऊ शकता. हा. विक्रोळी टू विक्रोळी विक्रोळी. टू जसं तिला विक्रोळी. सांगितलं, बाहेर जास्त ऑर्डर असेल तर हो. ती फास्ट करून तुमच्यापर्यंत डिलिव्हरी ती पोहोचवेल. जास्तीत जास्त तुमचा 2 किलोच्या वर ऑर्डर असेल ना तर मी विक्रोळीच्या बाहेर डिलिव्हर देऊ शकते. तर तुम्हाला 1 किलोच्या आत असेल ना तर तुम्हाला विक्रोळीपर्यंत घ्यायला यायला लागेल. हा. असं आहे. नाहीतर ती विक्रोळीमध्ये फ्री डिलिव्हरी आहे की चार्जेस आहे? विक्रोळीमध्ये फ्री डिलिव्हरी आहे. माझ्या इथपर्यंत मी येऊ शकते. पण कसं विक्रोळीच्या गायनामध्ये बाहेर विक्रोळी ईस्ट वेस्ट विक्रोळी ईस्टला राहते मी, कन्नमर नगर 2 ला. म्हणजे तिथपर्यंत ती हा ऑर्डर घेऊ शकते. तर तुम्हाला रावता 1 किलो- विक्रोळी थंय हा. तुमका हयो आसा, थंय आसपास जर तुम्ही रवत असाल हा. तर तुमका ता फ्री डिलिव्हरी देऊ शकता. हा. आणि जर तुमका काही प्रश्न असतील या ढोकळ्याविषयी, तुम्ही केलेलाच की नाही ताहो कमेंट मध्ये सांगा. आणखीन काही प्रश्न विचारू शकता. आताच या चेडवा तुमचा डोकं live किती वेळा मध्ये चुकलं ते पण हा. मला सांगा. चुकलं हा. की तुमच्या पहिल्या प्रयत्नात झालो, तसंच झालो, बसलो, फुगलो नाही, झाडी येली नाही, ते तुम्ही लाईव्ह मध्ये सांगा. आणि काय प्रश्न विचारूचे आहेत अजून ढोकळ्याविषयी ते सुद्धा लाईव्ह मध्ये विचारू शकता. आणि आता जवळजवळ 10 मिनिटं 10 मिनिटं झालेली झालेली आहे. आहे. मग आणि पहिलं जर काही चेक तुमचा- करूचो लागतलो. हा पहिलं थोडं आपण Check करून घे, सुरी टूथपिक घालून घालून किंवा सुरी आणि घालून जर चेक तुमका ह्याचं म्हणजे बोलतात ना, असं जर तुमका पण परत किचन वर लाईव्ह वर येऊचा असेल तर आमचा नंबर आहे 9766953545. तो पण डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये आमचं देतो त्याचं देतो. तसं तुम्ही पण आमच्या परत किचन वर येऊन तुमच्या रेसिपीज दाखवू शकता. तुमचा बिझनेस प्रमोट करायचा असेल तरी यू आर ऑलवेज तुमचं स्वागत स्वागत. आम्ही नक्की welcome. तुम्हाला साथ देऊ, लाईव्ह करू, व्हिडिओ करू, शॉर्ट व्हिडिओ करू, जे काही आम्हाला हो. शक्य असेल. आता ह्या चेडवाकच आता विचारतो हे ढोकळं बघून झाल्यावर की हा कसा वाटतं आता. आता सांगित आता आपण आधी ढोकळ्याकडे जाऊया. बघा मस्त फुगलो हा. पाणी असा ना गो भुतूर. काय बारीक वगैरे गॅस करूचे? मधोमध घालायची की असं काय नाही, तुम्ही कुठूनही घालून चेक करू शकता. एवढंच थोडं मला वाटतंय की अजून 5 मिनिटं ठेवायला पाहिजे. ठेवूया आपण गॅस फुल गॅस फुल करायचा, फुल गॅस फुल पण करून भुतूर ठेवा. पाणी असा ना हा. नाही तर नाही नाही पाणी आहे आणि आहे. चालेल एवढं नॉर्मल पाणी ठेवायचं, जास्त पण नाही. जास्त नाही ठेवायचं. आणि ज्यांना जसं मी बोलली ना, हिला जेन्युअनली बिझनेस आणि स्टार्टअप तिचा करायचा आहे म्हणून आम्ही तिची ही मदत केली, फुल न फुलाची पाकळी हो. करून. पण तुम्हाला पण जेन्युअन असाल ना तुम्ही आणि तुम्हाला जेन्युअनली बिझनेस करायचा असेल तर आम्ही आमच्यातर्फे आमचं जे प्लॅटफॉर्म आम्हाला मिळालंय युट्यूब त्याच्याद्वारे जेवढी मदत होईल ना तेवढी आम्ही नक्की करू. तुम्ही आम्हाला अप्रोच करा, आम्ही अप्रोचेबल आहोत. तुम्हाला तुमचं स्वागत असा. तुमका जर वाटतं की आम्ही पण येतो, आता पहिली सुरुवात आमच्या ह्या चेडवान केलेला ना, मयुरीने केल्या ना, तर तुम्ही पण तसा येऊन करू शकतास. की बाबा आता त्या ताईंनी पण सांगितलं तर मला माहिती नव्हतं पण तिने पिटीचं हे केलं. तसे आपले मालवणी आणि आपल्या ज्या मुली आहेत किंवा आपला महिला वर्ग आहे तो पुढे असा गेलाच पाहिजे. मग त्याला आमची साथ आहेच आहे. मग ते आम्हाला कशी तुम्ही साथ देता तशी ह्यांना हिला मयुरीला सुद्धा द्या. मध्येच आमचं भार्गव विलोनी ढोकळ खाऊन गेलो होतो. मग त्याला वाटलं की हे का की काय हा? त्याला अजून वाटलं. तुम्ही खाऊन बघू शकता. हे घ्या. तुम्ही आता टेस्ट नाही घेतली म्हणून मी पण खाऊन बघते. मी येताना करून आणलं, करून आणलं पण होतं अजून गेलं. मला वाटतं दुपारच्या आता 1:30 वाजत आले तरी पण तो हा ढोकळा- ढोकळा पूर्ण 1 दिवस राहतो, खराब होत नाही. कारण बाहेरचं तुम्ही घेणार ना, आता गरमी जास्त आहे त्यामुळे काय? तो आंबट वगैरे होऊ शकतो. भुतूर फ्रीज मध्ये ठेवायचो की आत? नाही नाही, आता बाहेर. गरमी सध्या जास्त आहे ना, तो फ्रीज मध्ये 1 दिवस पूर्ण तो राहतो, व्यवस्थित आणि राहतो. हा किती वाजता केला सकाळी? हा सकाळी मी 9 वाजता केलाय. 9 ते आता 1:30 वाजेपर्यंत हा. तो आंबलाही हा, नाहीये. नाही आणि ते छान आहे. एवढी सुगंध आहे. ह्याला चटणीची गरज वाटत चटणीची नाही. गरज नाही. विक्रोळी टू विरार प्रवास करून आलेला आपला हा special ढोकळा आहे. छान झालाय. खरंच छान झालाय. म्हणजे म्हणतात ना खाला एक घास खाला तरी मला वाटतंय की एक बाबा विश्वास द्यायचा होता की खरंच बाबा माझा ढोकळा होतो चांगला, म्हणून मी लोकांपर्यंत पोहोचवायचा होता मला. पुढे जाऊन तू काय करणार आहे? नुसता ढोकळ्यावरच राहणार आहे? छोटा नाही मोठा नाही, घरचा मी business? जॉबही करणार आहे आणि मी माझं स्वतःचं क्लाउड किचन पण चालू करणार आहे. त्याच्यासाठी थोडं आपल्याला कॅपिटलची वगैरे पण गरज असते. त्याच्यामुळे बिझनेस वाढवायचा तर कुठेतरी 4 पैसे हातात पाहिजेत. म्हणून मग सध्या तरी मी हा घरून फूड बिझनेस करते. आता गॅसचे वगैरे थोडेसे प्रॉब्लेम झालेत.
तरी पण मी लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करते नाही, ढोकळा. नक्की तुझं होऊ दे. हा. बघ आता. हा, तर 15 मिनिटं झालीत. झाली आहेत ना झाले, घालूनच बंद करा. टाक. मग आता हे तसंच ठेवायचं की नाही लगेच बाहेर नाही, आपण काढायचं? ओपन करायचं आणि डब्बा बाहेर काढून बाहेर ठेवायचा. काढून हा. ठेवायचं. कारण ढोकळ्याच्या याच्याच्या आतमध्ये ना हे त्या असते, पाणी वाफ गरम असते. असतात हा. ते शिजत जाणार शिजत पुढे. जाणार. बरोबर. पकड खया गो. ढोकळा आपल्याला पूर्ण अर्धा तास थंड करून घ्यायचा. थांब, थांब, मी काढते. हा. हो, थांब. भुतूर होती ना फक्त. हा, ही बघ. थोडासा गोंधळ होतोय. अलगद. नाही ना, काय नाही, पाणी. आता हे उचलते ना, जे काही काम नाहीये ते बाजूला ठेवलं. आता हे लागेल ना राय, जिरं, मोहरी, हो. कढीपत्ता मी आणलाय ते पण. कढीपत्ता. हो, मिरची, कोथिंबीर. तिने फक्त मीठ आणि हळद आणि मला मीठ आणायचंच नसतं मीठ ना. नाही यायचंच नसतं. काय म्हणतात? हा. आमच्याकडे आहे ना, इथं मोबाईल आहे ना. हा. हे काय बाबा दांडेकर यांनी अभिनंदन ताईचं लिहिलंय, तुझ्यासाठी कमेंट आहे. झी मार्शलने अनुजाने हाय लिहिलेला आहे. गीता लिहिलंय सम्राट बिल्डिंग, म्हणजे सम्राट बिल्डिंग मधून बघते वाटतं. अच्छा. गोरक्षण लिहिते अरे क्या बात है, आम्हाला पण कळू दे. क्या बात है ढोकळा आहे. सुधा वगैरे, अमिता वगैरे सगळ्यांनी हाय हाय म्हटलेलं आहे. पंकजने पण हाय केलेला आहे. तुमच्या सगळ्यांचं लाईव्ह किचन मध्ये खूप खूप स्वागत आहे. आता आपण हे कधीपर्यंत काढावं लागेल? अर्धा तास आपल्या ह्याच्यात पूर्ण जी वाफ आहे ती पूर्ण निघून गेली पाहिजे. आपण लाईव्ह एंड करूया का? कारण अर्धा तास परत हा, थांबावं लागेल. अर्धा तास थांबायला लागेल. मग त्याच्यावर आता थंड झाल्यावर हा. फोडणी द्यायची. हो. पाणी वगैरे कुठलं? पाणी नॉर्मल आपलं साधं पाणी. साधं पाणी हा, घालायचं साधं की पाणी. मीठ साखरेचं पाणी नाही, ते वगैरे इथं असं? पाण्यामध्ये आपण साखर वगैरे घालणार. अच्छा. आता काढू शकतो प्लेट मध्ये की नाही? काय असं ठेवा फोडणीचं, बाकी फोडणी आपल्या अर्ध्या तासानंतरच घालायची. आणि जर आपल्याला नाही काढायचं आणि ह्याच्यावरच द्यायचे तरी चालेल नाही, ना? पण तो कसं निघेल असं का? द्यायची नाही, कारण हा पूर्ण प्रॉपर बसत नाही. बघा हे सांगायचं फोडणी होतं. बसत म्हणजे नाही. ढोकळा फोडणी ओपन बसत नाही. करून कट करून पीसेस मध्ये टाकून मग फोडणी द्यायची. मग आता आपल्याला हेही म्हणजे शेवटला हेही तुम्ही लक्षात हा, ठेवा लक्षात की ठेवायचं. तुम्ही म्हणाल आता झालाय तर आम्हाला दाखवा. काही ताई हा. म्हणतील सुद्धा याच्यावरच घाला फोडणीने कापून दाखवा. पण नाही, नाही, हा बसत नाही पूर्ण फोडणी गार proper. करायचा आहे. ढोकळा हा पूर्ण फोडणीवरच अवलंबून असतो. हा. त्यामुळे कधीच आहे ना काही काही जण काय करतात पूर्ण जो आपण फोडणीचं ते भांड्याचं पूर्ण ओततात, तसं ओतायचं नाहीये. चमच्याने हा, घालायची असते. चमच्याने आता हा काढूया प्लेट. नाही अर्धा तासानंतर, कारण त्याच्यामध्ये पूर्ण वाफ आहे. म्हणजे असं हा, कडेने पूर्ण हे अर्ध्या निघणार तासाने नाही. तसं नको काढूया कारण ते चिपकणार आणि चिपकणार, हा, वाफ आहे. त्याला त्याचा वेळ द्यावा लागेल तुम्हाला. वेळ द्यावा त्यांनी लागेल. सांगितलंय पूर्ण तो अजून पूर्ण आपल्याला वरती थंड त्याची होणार. वाफ दिसते. हा हे काय हा. येत मग आहे. त्याच्यामुळे आता हा लाईव्ह आपण एंड कर. चालू आहे का? पंखो लावूया मग थंड होऊ दे. हा. थंड पाणी द्या ना मला. हा. हे घे. थंड द्या, थंड. फ्रीज मध्ये मी नाही ठेवत. नाही ठेवत. आता ढोकळं झालो. घावणे पण आहे ना आपल्या मालवणी माणसांका ना भिड्यावरती करता की नॉनस्टिक मध्ये? नॉनस्टिक नाही, घावणे खायचे तर भिड्यावरचेच खायचे. बरोबर. भिड्यावर हा. मालवणी पण माणसाची त्या तसा भिडा पण व्हाया. हो, जर तसा तो भिडा पण तुम्ही ठेवलास हा. आणि त्या नाही वापरलास मग त्याच्यावर तुमचा काय घावणे नाही येणार. रोजच्या वापरातला जर असाल. आता आपले मालवणी माणसांचे घावणे म्हटल्यावर फेवरेट. ते पण तुका पहिल्या प्रयाला तर जमले की तू पहिला पण तांदळाचा पीठ वाया कधी घालवलं. कुठली रेसिपी पहिल्या प्रयत्नात कोणाला जमत नसते, ती करण्यासाठी मेहनतच घ्यावी लागते. प्रॅक्टिस खरं करावी लागते. प्रॅक्टिसच करावी लागते. तुला दाखवण्यासाठी आता तुम्ही हो, हा. लाईव्हला तोपर्यंत तुमचे काय प्रश्न असतील, हा, काय प्रश्न विचारायचं सुद्धा विचारू असा. तसं आपलं काल आपण व्हिडिओ पण टाकलो. जसं ती सांगते ना सिलेंडरचे प्रॉब्लेम्स हा, सुरूच आहे. तशा आता आपल्या
सुरू झालेले आहेत की तेल कमी जितकं होईल तितकं कमी वापरा कमी वापरा कमी वापरा. तर ढोकळ्यामध्ये जास्त काय आपण तेल वापरत नाही आहोत. तुम्ही हे ढोकळं नक्की ट्राय करा. ढोकळा सुद्धा थोड्याशा तेलात होता, जास्त तेल जास्त नाही. पण तेल नाही लागत. फोडणी बस आम्हाला लागतं पण एवढं आणि जास्त ते नाहीच आहे. हा. त्याच्यानंतर अजून कुठले घावणे. घावणे, ढोकळा चिकन करते, लॉलीपॉप चिकन जातं आणि चिकन सुक्का, चिकन 65 जातं. खूप म्हणजे आपलं सुरमई थाळी. कुकिंग क्लास केलास की कुठे नाही बघून नाही, बघून मला करते? कुकिंगची आवडच आहे पहिल्यापासून. मग तू त्या पदार्थांमध्ये कसं अपग्रेड करते? कारण चिकन लॉलीपॉप हॉटेल सारखं झालं हॉटेल पाहिजे. सारखं कसं हा. माहितीये, मी मग तू 2-3 AI वेळा ला ट्राय विचारतेस, मी पहिले स्वतः ट्राय करते की बरेचसे असे मसाले ऍड करते मी. तर त्याची टेस्ट ही बाहेर सारखी मला कुठेतरी कमी वाटली तर मी वेगळे ट्राय करते. मग त्याच्यामध्ये सोया सॉस, मग तो एक सिक्रेट आपला आहे, तो आपला लॉलीपॉप साठी आहे. शेजवान सॉस म्हणून येतो, शेजवान चटणी नाही. तो 60 रुपीज पर्यंत डीमार्टला वगैरे तुम्हाला मिळून जाईल शेजवान तो. sauce. हा, शेजवान सॉस तो जर घातला ना तर तुम्हाला त्याची टेस्ट सेम बघा, जर कोणाला हिच्याकडे कुकिंग तो शेजवान चटणी सारखाच दिसणार तुम्हाला, पण तो शेजवान चटणी नाही, शेजवान सॉस आहे. कुकिंग क्लासला जायचं असेल ना तर तुम्ही नक्कीच जा. ती असं हे करून ठेवणार नाही. म्हणजे हा. आजचं राखून काही तुम्हाला नाही, ते जे काही तिचे जे काही अनुभव आहेत हो. प्लॅन्स पैकी. आता मला पण पण तू कुठे काही नाही शिकलं. या बाबा मी माका ह्या करू स्वतः लागल्या. स्वतः तयार करत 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 पण मग तू मला काय असं experience वाटलं की आईने ताईने असं कोण ना कोण हो. बघताय करताय मला म्हणजे त्याचं बरेच बघून. जण मला टिप्सही देतात त्याच्यामध्ये. आता बऱ्याच जण मला ढोकळ्यामध्ये पण टिप्स दिले. तुझी काही तुम्हाला काही टिप्स हवेत हा, कमेंट करा. हा. आता जसं तिने शेजवान सॉसच्या जागी काय म्हणाली, भले मी शेजवान- जरी आज ढोकळा शिकली असती तरी बिल्डिंग मधले पण सपोर्ट करतायत मला. अजूनही मरी खूप जण मला बोलतात मरी अजून ढोकळ्यापर्यंत थोडी थोडी फोडणी जाऊ दे. म्हणून मी आज तुमच्या समोर सांगितलं की ढोकळा असा फोडणी का नाही द्यायची वरतून. कारण ते मला ढोकळा कट करून का फोडणी द्यायची, कारण प्रत्येक ढोकळ्यामध्ये ती फोडणी गेली पाहिजे याच्यासाठी. दाना दाना. हा, प्रत्येक ती पीस मध्ये त्या piece झाडी झाडीमध्ये हो, मुरली गेली पाहिजे. आता म्हणजे ती कशी घालायची ते हो. सुद्धा आहे. तुम्ही ते- पात्र घ्याल आणि ओताल तर ते ती जमणार नाही नाही. जाणार. हा. पूर्ण ती म्हणाली पूर्ण तरी खूपच गरम आहे. हे गरम भांड आहे. मला हा, वाटतं असं पात्र थंड झालं थंड पाहिजे. पाहिजे. आतमध्ये त्याची अजून स्टीम असते, त्यामुळे हा. नाही काढायचं एवढं. फ्रीजमध्ये पण नाही टाकू शकत. नाही. बरेच जण काय करतात की रात्री बनवून ठेवतात हा, मग आणि सकाळी पण तुम्ही नाही नाही, असं मी ट्राय केलेलं आहे. दुसऱ्या दिवशी मला पिकनिकला जायचं होतं म्हणून मी आदल्या दिवशी बनवला, पण तो नाही प्रॉपर टेस्ट वगैरे नाही लागली त्याची. फ्रीज मध्ये ना म्हणजे पाणी सुटतं, त्यामुळे मग तो प्रॉपर पण तू आता म्हणालस की ह्यो आता खराब नाही होत. आता हा. गरमीचं होत पण ठीक आहे. पण बाकीच्या दिवसात आता ह्या तू बनवलं, ह्या हा. असं ठेवलं हा. झाकून वगैरे आणि झोपला आणि सकाळी तू उठून फोडणी दिलं नाही नाही तरी ती चांगलं नाही नाही होणार. म्हणजे तसाही तुम्ही नाही, नाही करून करू. चालूचा नाही. म्हणजे ह्या होय आता तुमका तग धरून उभ्या राहूचाचा आणि आमचे नाही गप्पा ऐकूचे असते तरी ऐकूचे लागतले आणि ह्या बघूचाचा. हो, केक ट्राय केलाय मी, रवा केक वगैरे ट्राय केलाय, पण अजून तेवढा मला एक्सपिरियन्स आलेला नाहीये त्याच्यामुळे. असं जसं ढोकळा आहे तसंच मी ते माझं ट्राय चालू आहे, पण मला Practice. परफेक्शन त्यामध्ये मिळत नाहीये. प्रॅक्टिस करावीच लागते. करावीच लागते आणि हा. ढोकळा असा आहे ना की लगेच कोणालाही जमत नाही. हा. आणि मी पण खूप बरोबर स्ट्रगल आहे, मधून बरोबर शिकलीये. आहे. अजूनही सगळ्यात मला बरेच काही. जण टिप्स देतात त्याच्यामध्ये की आता असं कर. हे झाले त्याच्यानंतर जेवणात म्हणशील तर आता चपात्या हा. जमतात. चपात्या येतात. हा हा. सगळं म्हणजे गोल तुम्ही काय- गरगरीत गोल फुगलेली. गरगरीत फुगलेली. बघा बघा. पूर्ण म्हणतात ना काय म्हणतात अन्नपूर्ण ब्रह्मा आमचा चेडू असा मयुरी असा तुम्हाला जेवणाची टेस्ट घ्यायची असेल तर माझ्या घरी तुम्ही येऊ. माझा भाऊ आहे, माझा मुलगा आहे, माझं हे आहे. ती एलिजिबल पण तिचा निर्णय घ्यायचा अधिकार सर्वस्वी पण मला घ्यायचा आहे. जॉबही करायचा आहे आणि बिझनेसही करायचा आहे. या दोन्ही मला चालू ठेवायचे, कारण एका चांगलं आहे. आता एकावरती नाही होत. बरोबर आहे. कोरोनासारखी परिस्थिती परत येऊ नये असं सिच्युएशन आणि असते. ती येऊ न येऊ पण आपण आपल्या पायावर उभं असायला महत्वाचं आज मी आहे. बिझनेस करते, कधी तू पुढे चालेल, मला स्टॉल लावायला मिळणार नाही. बरेचसे स्टॉल बंदही झाले कोरोनामुळे आणि बरेचसे स्टॉल लावलेही गेले. अशी सिच्युएशन झाली. तुझ्यासाठी कमेंट आहे, सविताने लिहिलंय, मयुरी छान बनवलंस ढोकळा, व्हेरी नाईस, ढोकळा बनवण्याला सोपं नाही. असं त्यांनी लिहिलंय. ढोकळा बरोबर आहे. बनवणं सोपं नाहीये. पाहुणे कोण आहेत नेहाने लिहिले. तर ही मयुरी आहे, ही आपल्या मालकंटोली मधलीच आहे, सरवडे गावातली. सावडाव. सावडाव हा. हा, तिकडचीच आहे, आपली सबस्क्रायबर आहे. आणि तिने मला ना कोरोनाच्या काळात मला वाटतं बिझनेस सुरू केलेला तेव्हा तिने मला विचारलेलं, पण त्यावेळेला भार्गव वगैरे होता ना, त्या गोष्टींमध्ये माझं राहून गेलं. मग म्हटलं
पुन्हा एकदा आता आपण ही नवीन सिरीज चालू करतोय त्याच्यामध्ये आपण जे कोणी जेवणामध्ये किंवा तुम्ही विणकामामध्ये असाल किंवा एखादी हा. चांगली कला तुमच्याकडे असेल जी तुम्हाला खरोखर मनापासून जेन्युअनली सादर करायची असेल तर आम्ही तुमचा व्हिडिओ नक्की लाईव्ह करून नाहीतर लाईव्ह नाही संभव असेल तर व्हिडिओ करून शॉर्ट तुमचं स्वागत असं आपल्या परब किचन मध्ये. तुम्हाला तुमची कला दाखवायची असेल तर मग ती स्वयंपाक असू दे की बाकी कोणतेही असू दे, रांगोळी असेल तरी सुद्धा तुमचं स्वागत आहे. हा तुम्हाला जर चांगलं फूल बनवता येत असेल किंवा असं ते तोरण बनवता येत असेल साध्या साध्या गोष्टी ज्या असतील किंवा तुम्ही ब्लाऊज छान शिवत असाल किंवा मेकअप छान करत असाल किंवा असं कुठलीही Hairstyle. गोष्ट, आताच्या ह्याच्यामध्ये थोडं शिक्षण कमी असलं तरी चालेल पण अदर्स ऍक्टिव्हिटी शिकायच्या हम्म. ते खूप आपल्याला पुढे नेतात. आता आज माझ्याकडे जॉब नाहीये पण मी या कलेमधून कुठेतरी बिझनेस करते, कुठेतरी 4 पैसे कमवते. मग ही कला कधी उपाशी मरू देत नाही आज असं आहे. बनवतोय खमंग असा ढोकळा. लाईव्ह ढोकळा, रेसिपी. ढोकळा, ढोकळा. आज आज आपलं लाईव्ह रेसिपी मध्ये बनला खमंग ढोकळो आणि तो पण गुजरातचो नाया. तो विक्रोळीचं ढोकळो आणि बनलो आज परब किचन मध्ये. म्हणजे झालं ह्यो कणकवलीचं परब ढोकळं. किचनचो ढोकळो आणि कणकवलीचो. तसं ट्रेडमार्क आमचं नाही हा. ते क्रेडिट सगळं त्याका जातं. आता ना आता ह्याची रेसिपी बनवून ह्या संडेला मी तर ट्राय करते. तुम्ही कधी करताय ट्राय ते खाली कमेंट मध्ये सांगा. पण एवढी गॅरंटी आहे की तिचा हा ढोकळा आता बघा आम्ही अर्धा तास वाट बघतोय. डबो थंड झालोच नाया. फ्रीज मध्ये पण ठेवू शकत नाही. त्याला एक दिवस काही होत नाही ना आंबट ना काय फक्त उष्णता आता जास्त आहे म्हणून हो. तिथल्या तिथे केलेलं बरं. तुम्ही स्टोरेज सेवा बनवून खा शक्यतो. हा. आणि जर कुणाची बड्डे असेल कुणाचं काय असेल आता तर तू म्हणतो मुलांना- ह्यो बेसनचं केलं, आणखीन खायचं तू केलंस काय ट्राय करतात ना? रवा ढोकळा मी एक ट्राय केलाय तो तोही सफेद खूप होता. सुंदर होतो. हा. तो कसा माहितीये रवा आपण जर 1 कप रवा घेतला ना तर अर्धा कप आपल्याला दही घ्यायचंय. पण तो दही कसा आंबट नाही पाहिजे आणि थोडस लिक्विडी मध्ये पण नाही, थोडं घट्ट दही असतं ना तसं घ्यायचंय आणि त्याच्यामध्ये आपण इनो घातलं तर चालतो पण ह्याच्यामध्ये इनो नाही घालायचं. बघा तुमका अच्छा, एका हा. रेसिपी मध्ये एका लाईव्ह रेसिपी मध्ये दुसरी रवा ढोकळ्याची पण म्हणजे आता- त्या एकच आता tagging काय द्यायची नाही माहितीये? जर तुम्ही खमंग ढोकळा बनवत असाल तर या 7-8 चुका टाळा. तर तुमचं ढोकळा ह्यो perfect पूर्ण बनतो. डिश मध्ये येईपर्यंत इझी नसते प्रमाणासहितच घ्यायला लागते. हा. आणि तो परत बनवून झाल्यावर डिश मध्ये येऊ तशी ती झाली तशी ती फोडणी पोचेपर्यंत काय त्यासाठी लाईव्ह रेसिपी काय करूची लागतली पूर्ण बघूची लागतली. जाऊचा नाही बिर्याणी कधी try केली आहे? चिकन बिर्याणी ट्राय केले फक्त असं मी म्हणतात ज्याचा चिकन हा. बिर्याणी जमणार नाही ना त्याचं चिकन पुलाव हो होता. पुलाव होतो. असं कहावत आहे हा आपल्या लोकांमध्ये बोलणाऱ्यांची कहावत आहे की तुका चिकन चिकन बिर्याणी नरम झाला तर चिकन पुलाव पुलाव होऊन होऊन जातो. जातो. म्हणजे ज्याचा चिकन बिर्याणी जमणार नाही तर तो ढोकळ्याचा पण तसाच प्रकार आहे. भले आपण तुझं सांगताना पुलाव सांगतो होता. की चिकन बिर्याणी बनवते पाणी जास्त झालं की बोलतो चिकन पुलाव झाला. तुझं पुलाव होता की बिर्याणी होता? नाही कधी कधी जर तांदळाच्या प्रमाणे जुनं असतं, नवीन जुनं असतात. नवीन त्याच्यामुळे प्रमाणे असतं. कधी आपल्याकडून आपण मेजरिंग पण बरोबर घेतलेलं असलं तरी पण तांदळामध्ये पॉट असला की मग आपल्याकडून आपण पाणी बरोबर टाकतो पण तो होताना कधी चिकट होतो. तर तो पुलाव म्हणून मी म्हणजे आज पुलाव बनतोय घरामध्ये. चिकन पुलाव झालाय. नाही हे फॅक्ट आहे. जर हा, तुला चिकन होतं. बिर्याणी जमत नाही तर असंच हे तर तुमचं तुमका आवाज येता की नाही कारण 2 माईक आणि तिसरा यात थै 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 जाता तकडे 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 ढोकळा घेऊन आपला खावतोच आज आपली पाहुणी आहे मयुरी. नेहाने मला तिला जीन्स मध्ये छान दिसत आहे म्हणून थँक्यू सो मच. छान दिसत आहे म्हटलं मी स्वतःला म्हटलं अरे वा असं. त्याच्यानंतर अर्चना थोडासा आपला गार झालाय. प्रत्येक मग पाणी काढूया. घेऊन त्यात डब्बा ठेवा लवकर थंड होईल. ओके हा. परातीत पाणी देऊन त्यात डब्बा ठेवूया थंड होईल का त्याने काय फरक धन्यवाद पडणार? धन्यवाद तुम्ही ती टिप्स टीप पण मला अशाच मला टिप्स देत जावा. हा म्हणजे हा. तुझं प्रत्येक गोष्ट थोडी इझी होईल. तसं झालं पण कडेने बघूया दे तू परातीत पाणी. नाही झालंय तसा फक्त आतमध्ये ना थंड होण्यासाठी आम्ही वरतून आपलं पंखो लावलेलं. आवाज येतो की नाही बरोबर तो सांगा. नाही तर तुम्ही- पंख्याचो नाही आमचो. 1 2 3 वा मस्त. डब्याला चिकटलेले पण नाहीये आणि बघा. एकदम असं व्यवस्थित झालं. हे बघ जाळी पण पूर्ण संपूर्ण 360 डिग्री ती फिरवून दाखवते आणि हँडल पण करते. जाळी पण तुम्हाला चारी बाजूनी जाळी दिसेल बघा. आणि पूर्ण ढोकळा हे वगैरे बघा, फोडला हे नाही. बघा. तिने जसं हा. हँडल केला ना
आणि आता आपला असं- कुठेही ढोकळा चिकटलेला पण नाही डब्यात डब्याला चिकटलेला पण नाही. आता असो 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 स्पंजी अजूनही मला तो खरं हाताला थोडा ओलसर लागला त्यामुळे अजून ते आतमध्ये मला गरम गरम वाफ आहे त्यामुळे प्रॉपर त्याला अर्धा तास द्यावाच लागतो. चला आता अशा प्रकारे आपला अशी हा तुम्हाला जाळी दिसली पाहिजे प्रॉपर चारी बाजूने दिसली पाहिजे जाळी. अरे मोबाईल कुठे गेला? हा आता मी बघत होती हे बघा मऊसूत किती झालाय तो बघा हा बघा एकदम जसा काय माझा कापसा डब्बा घात कसा तो लावताय ना तेवढा आहे ना तसा. डब्बा तो हा. मोठा आहे ना तो असं होतं मग. हम्म. हा डब्बा एवढाच आहे बिर्याणीला ना. बिर्याणी राईस हा खूप असतात कन्फ्युज. हा ते तर आहे. फुगवायचं कसं म्हणजे हा म्हणजे काय करायचं? तो डब्बा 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 बोललीस ना हा हा. मोठा छोटा हा डब्बा कसं असतं ना आपल्या डब्याच्या साईज वरही असतं. तुम्ही सोड्याचं प्रमाण जर कमीच घेतलं तर ढोकळा हा एवढा बसवू शकतो खाली तर तुम्ही प्रॉपर घेतला तर एवढा म्हणजे व्यवस्थित होतो आणि त्याचा व्यवस्थित झाला कसं समजायचं चारी बाजूनी जाळी आली पाहिजे आणि वरती असा क्रॅक गेला पाहिजे म्हणजे आपण ढोकळा झाला समजतो. आणि खाली बसलो असतो तर असं चेमलो चेपलो असतो हा. बरोबर. आणि ढोकळा कधी कधी कसं ना व्हायचं माझं की ढोकळा व्हायचा पण जेव्हा आपण बाहेर काढतो ना तो हळूहळू हळूहळू तो खाली खाली बसायचं बसायचा त्यावरून पण पण ते समजून कारण येतं. का ते का व्हायचं? कारण का आपलं माहितीये कधी तुम्ही पाणी आणि सोडा पाण्याचं प्रमाण आणि सोड्याचं प्रमाण जर तुम्ही व्यवस्थित नाही घेतलं तर असं होतं. आणि समजा ते पाणी सोडा घातला आणि आपल्याला जास्त वेळ लागला किंवा बाबा तुम्ही ठेवायला. बॅटर जेव्हा फेटता जास्त वेळ फेटता हा. हे एक टिप्स आहे त्याच्यामध्ये. हलके जोरात फेटता जोरात पण फेटायचं नाही हलक्या हाताने फेटायचं एकाच दिशेने एकाच दिशेने फेटायचं. बघा आता हा. म्हणतात ना करता करता आम्ही पण हा. शिकतो. आता हा. ढोकळ्याची रेसिपी आता परब किचन मध्ये होतलीच. हो. आता ही लाईव्ह तर आपली अशी होतली हा. रेसिपी. नेहाने लिहिलं रिपीट कराल का? हो ही रेसिपी रिपीट आम्ही नाही होऊ शकत. आता तुम्हाला ही रेसिपी सेव्ह होईल लाईव्ह व्हिडिओ मध्ये. तिथे परब किचन मध्ये लाईव्ह सेक्शन असतं व्हिडिओ असतो शॉर्ट व्हिडिओ असतो आणि लाईव्ह सेक्शन असतो त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही हे बघू शकता. त्याच्यामध्ये पूर्ण प्रमाण दिसेल. आता पण तुम्ही बॅक फॉरवर्ड गेलात ना तर तुम्हाला अजूनही दिसू शकतं पण ते जरा सेव्ह होऊ दे. सेव्ह होऊ दे. अजूनही तुम्ही हात लावून बघणार ना तर त्याच्यामध्ये अजून थोडं वाफा आहेत गरम परत त्यामध्ये आहे हे आपल्या हाताला लागलं नाही पाहिजे पूर्ण आपल्याला थंड झाला पाहिजे तो ढोकळा तरच आपल्याला कट करायचं. म्हणजे अजूनही तो आपण कट करू शकत हा, नाही. नाही. पंखा लावा. आता याला काय परातीत ठेवूया? नाही नाही कशाला आता काचेचा आहे ना आता नाही glass. आता आतूनच थोडं गेलं आपण पाहिजे. कापूया कधी? थांबा जरा अजून 10 मिनिटं. अजून कारण 10 खूप वेळ मिनिटं. लागतो ढोकळ्याला. हा हा आपण असं म्हणतो हो की ढोकळा म्हणतो पटकन पण होतो. हा, पण असं बॅटर बनवून ढोकळा बनवून झालं 10-15 मिनिटात नाही होत असं पूर्ण त्याला वेळ द्यावाच लागतो. आणि चांगला तू म्हणतेस आता हा असा आपण केला बेसनचा तर प्रेमिक्सचा करायचा असेल तरी त्याला एवढाच वेळ लागतो का? प्रेमिक्स करायचं असेल तरी त्याला 15 म्हणजे 10 मिनिटं ठेवायचं फक्त बस. कारण आपण फक्त पाणी घालून आपण फक्त त्याला फेटतो बस. हा. आणि तेल घालायचं विसरायचं नाही कारण ते ऑलरेडी तेल मग नाही तू काय घालत प्रेमिक्स premixमध्ये. वगैरे केलेलं आहेस हा का? प्रीमिक्स पण बनवून केलेला आहे आणि असा खूप बेस्ट होतो प्रीमिक्सचा तेवढा मला रिझल्ट नाही मिळाला जेवढा ह्याचा मिळाला असं आहे. म्हणजे हा एक हो. प्रश्न पण तुम्हाला हो. जर पडला असेल तर त्याचंही उत्तर आता मयुरीने हा. दिलेलं आहे. म्हणजे प्रेमिक्स करून पण त्यालाही एवढाच गार करावा हो लागत असेल. तेवढाच म्हणजे तेवढाच ती- गार करा. फक्त हो. आपल्याला ती 10 मिनिटं हा, वाजतात जे हो. आपण बॅटर हे हो. फक्त पाणी घालून किती ते फेटायचं हा. तेच. हा बिफोर आहे आणि हा आफ्टर आहे. आता ह्या बिफोर वरून आफ्टर वर जाण्यासाठी आपल्याला वेळ द्यावा लागतोय. त्याला हे- काहीच करू शकत नाहीये. फोडणीचं हे कुठे पात्र फोडणीचं साहित्य काढूया ना आपण. काढलंय हे बघ हे कुठे आहे ते भांड मी घेऊन येते ते. पडते. भार्गव उघडतच होता नाही, नाही मी समोर असा दिसा नाही. मी तेच म्हणते, यांनी तिकडे बघितलं आणि यांना दिसलं नाही म्हणजे कुठे गेलं की काय. मला भार्गवने ते उघडलं मी हे उघडलं. फोडणीची तयारी केलीये. येऊन आली. नाही पण बिझनेस साठी ही जी तळमळ जेन्युइनली तुम्हाला दिसली की नाही हो वहिनी? हो हो असं हो तुम्हाला हो जाणवलं ना? एक तर म्हणजे कौतुक तिचं एवढं आहे की ती विक्रोळी होऊन विरार वी असलं तरी पण खूप अंतर आहे खूप अंतर आहे आणि दाद द्यायला पाहिजे म्हणजे ती एवढ्या लांब आली आणि आमच्याकडे म्हणजे तिने अगोदर सरोज परब किचनवर विश्वास विश्वास दाखवला आणि सरोज बरोबर ती बोलली की मला यायचं स्वतःहून बोललं. आता कुठेतरी मला लोकांपर्यंत माझा ढोकळा पोहोचवायचा होता. अजून हा. बिल्डिंग मध्ये माझ्या एरियामध्ये
देत होती ढोकळा. मला असं वाटत होतं आता चला अजून म्हणजे आपण तुला असं ढोकळा कोणी पुढे जा. सांगितलं परत किचनचंही नाव मोठं करूया. नाही, पण तुला असं कोणी सांगितलं का की असं युट्यूबला जा, तू हे असं ढोकळा हा, मला कर? बरेच जण सजेस्ट केलं की तू स्वतःचं युट्यूब चॅनल खोल, त्याच्यामध्ये तू डेलीचे व्हिडिओज बनवून तू म्हणजे रेसिपीज कर, अपलोड कर. पण तेवढं इझी नाहीये. मी आता बघितलं की कारण एकटा नाही होत. कारण त्याला टीम 4 वर्क तीन लागते, दिन टीम वर्क लागतातच. लागतं, हो, प्रॅक्टिस लागते, प्रॅक्टिस लागते. त्याशिवाय आपलं हो. होत नाही. आता तसं आता झालंय कसं म्हणजे आम्ही आहोत इथे 1 तासापासून आमची मुलं बाहेर आहे. हो. त्यांना बिझी ठेवावं लागतं. त्याच्यानंतर शूटसाठी आता हो. वेळ द्यावा लागतो. त्याच्या अगोदर जेवण करावं आता ही लाईव्ह रेसिपी आहे म्हणून हे, नाहीतर इथेच नाही संपत. आम्ही रेसिपी करतो, मग ते पुढे पण आणखी हो. त्याच्यानंतर ती सर्व टॅगलाईन करणार, हे करणार, किंवा ते एडिट करणार. मग ते असं खूप असतं ते. खूप असतं. म्हणजे काही काम आपलं असं सोपं नाहीये सोपं नाहीये. सगळं तर. कुठला एकदा पदार्थ ना तुम्ही- चांगला हा. व्हायचा असेल तर तुम्हाला टाइम द्यायलाच पाहिजे. आणि तुम्हाला सोपं असं वाटत असेल नाही, पण उडी जर मारायची आहे ना तर मनापासून मारा. हो. आता असे किती चॅनल आहेत की करून असे बंद झालेले आहेत. काही हा. अडथळे येतात, असे आमच्या पण येतात असे आहेत. की आहेत आहेत. येतात. मग कधी कधी तुम्हाला दिसत असेल सरोज एकटी लाईव्ह करते, कधी ती नसेल तर मी एकटी लाईव्ह करते, असे होतात. पण तसं टीमवर्क पण असायला पाहिजे. हो. आणि नंतर तो तेवढा पेशन्स धरून तग धरून बसणं ही महत्वाची गोष्ट आहे. महत्वाची गोष्ट आहे. कारण की मला बिनसलं माझी रेसिपी नाही चालली, चल मी आता नाही करत, म्हणजे मूड ऑफ करून घेऊ नका. बिनधास्त आज करा नाही तुम्ही. झालं, आज नाही तर उद्या उद्या करा, नाही उद्या झालं, करा. परवा तर होईल. चल आज 2 आले, उद्या 3 येतील, त्याच्यात शेअर करून 4 येतील. आज ही एकटी आली, उद्या आणखी दोघी तिघी दोघी येतील. तिघी येतील. बरोबर आहे. अजून म्हणजे तुम्हाला अशा ढोकळ्याच्या व्यतिरिक्त अजून रेसिपी तुम्हाला बघायची असेल हा. सिट्रिक ऍसिडला ऑप्शन आहे का? तर सिट्रिक ऍसिडला ऑप्शन नाहीये. बरेच जण लिंबूही घेतात, लिंबू पिळूनही घेतात, पण लिंबू छोटं असतं मोठं असतं, त्याचा रस कमी जास्त असं पडू शकतं. त्यामुळे ते प्रमाण तुमचं चुकू शकतं. आणि इनो तर मी बोलली होती सायट्रिक ऍसिड कुठेही तुम्हाला मिळून जाणार ते. कुठे नाही म्हणजे असं कुठल्या वाण्याच्या वाण्याच्या दुकानात दुकानात म्हणा तुम्हाला वगैरे मिळून- ना, मिळू वाण्याच्या दुकानात नाही शकतं. मिळत, डीमार्ट मध्ये तर मिळणार. हा. म्हणजे त्याला ऑप्शन ऑप्शन नाही. ऑप्शन नाही. हळदीला फक्त ऑप्शन. हा, कधी आपण कधी आता नाहीच गावला तर लिंबू पिळून त्या प्रमाण असणार ना, किती रस घालायचा. हो, ते तसं प्रमाण नाहीये. हा. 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 नाही. पण ते लिंबूच आहे ना. जर चुकायचं असेल ना तर मी त्या हा. प्रमाण देणारच नाही लिंबूचं. हा. असं आहे. चला आता थंड झाला का बघ जरा. हा. हा बघ आपला हा, आफ्टरवाला थोडा ढोकळा. आपला गार झालाय मग आता कटू. चला लेके प्रभू का नाम. कापते वेळेस तुम्हाला कळेल हो, किती मऊसूत झालाय तो बघा. मी एक तुम्हाला दाखवते. हा, वर घे जवळ. हे बघ, जाळी. हम्म. चला लवकर स्क्रीनवर डबल टॅप करा. आवडला ढोकळा तर हार्ट्स पण द्या, लाईक्स पण द्या, सगळंच द्या. ऑर्डर पण द्या. ऑर्डर पण द्या. ती जेन्युअनली प्रयत्न करते. छोटा मोठा का नाही होईना, प्रयत्नार्थी परमेश्वर. खायला कुठे यायचं? आता तुम्हाला जर मयुरीच्या हातचं खायचं असेल तर नाही, विक्रोळी, सॉरी, ती विक्रोळीवरून आली नेहा. तर तुम्ही विक्रोळीला तिला ऑर्डर देऊ शकता. आणि आता जर विरारला येत असाल तर नक्की विरारला या. बघा चारी बाजूने एकदम एकदम झाडी जाडी. परफेक्ट सुटलेली आहे आणि मऊसूत आहे वहिनी, ती. आता या संडेला तुम्ही डोक्याची पार्टी देऊनच टाका. इथे तरी बघा. तू कर, तू तू पाहिलं का? मग मी रेसिपी आहे की करेन. नाही उभा सेम मार्केट चालतं. वहिनी, अरे नाही, तुमचे मिस्टर खुश होतील ना. बोलते मला हम्म. बायको परफेक्ट ढोकळा बनवलाय. पूर्ण चारी बाजूनी आपली तसं मी ढोकळं केलंय हा. चारी बाजूनी आपली हा. जाळी आली. मी केलंय ढोकळं, असं नाही. आणि मला सासरी दिल्यावर दात पण मिळालेली, पण दुसऱ्यांदा फसलो होतो की त्या नाही सांगा. नेहाने दिलं, तुम्ही कुठून लाईव्ह करता? तर आम्ही विरारवरून करतोय. सुवर्णाने दिलंय की चारकोपला डिलिव्हरी पाठवाल का? जसं तिने जरा सांगितलं. मोठं भांड नाहीये. जास्त मोठं लागेल. 3-4 किलो तर मग कढईच देव. मोठी कढई आहे. मोठी म्हणजे छोटी- आपली छोटी. छोटी नाही, आपली रेसिपीची तुला कढई भेटेल. हा. आता ह्याच्यातच ऍडजस्ट म्हणजे करावं लागेल. नाहीतर किती लागणार आहे तरी पण मोठं भांड म्हणजे? कारण ना एवढीशी ढोकळी नाही एवढ्याला पुरणार नाही. चांगलं. काय कढईमध्ये चालली का बघ? हो, बाई. खूपच मोठी कढई आहे. नको. म्हटलं तर आता छोटा टोप नाही आहे. स्टीलचा टोप आहे, पण त्याची condition बरोबर नाही. ते scrap मध्ये टाकलं पाहिजे. तू कढईतच टाक त्या. हा.
कढईतच कर, कारण तेवढं- राहू दे नंतर मी डिमार्ट पण एवढं आणले असं मस्त भेटतं हा. Mart मध्ये. आता माझ्याकडे पण पहिलं असंच होतं हा ते पण मला मोठं ना कळलं ना, हा, कळलं मग मला बरेच ते. जण बोलायला लागायचे की तुझ्या डोक्याची फोडणी कमी पडते म्हणून मग मी ते मोठं असं घेऊन आले. आम्ही काही करत नाही ना, त्याच्यामुळे आपली ही फोडणी बेस्ट आहे. समोर लिफ्ट आहे का? समोर लिफ्ट आहे का? नाही, समोर लिफ्ट नाहीये, घर आहे. काय माहिती कुठे लिफ्ट दिसली. या बिल्डिंगला लिफ्ट आहे पण घरात लिफ्ट नाहीये. सुवर्णाने दिलं किलोची प्राइस किती आहे मॅडम? 280 रुपये किलो. 280 रुपये किलो ढोकळा. बरोबर, आमका तोच प्रश्न विचारूचो राहिलेलो. थँक्यू सुवर्णाताई तुम्ही विचारल्याबद्दल. अजून काय असत तर सांगा. आता ढोकळ्याविषयी तर नसतोच, हम्म. कारण तुमच्या समोर हा परफेक्ट ढोकळा तयार आणि झालेला आहे. तिखट वगैरे हे तुमच्या आवडीनुसार घालू शकता. कमी जास्त मिरच्या. कमी जास्त करू शकता. ती म्हणते लोकांना झणझणीत आणि तिखट तिखटच लागतो कारण ढोकळा कमी तिखट असतं तर मग आता कमी टाकू शकते, आम्ही खाणार. आणि ढोकळ्यामध्ये साखर असते आणि तो जरासा हा, असा थोडा तिखट नसतोच. जशी आपण फोडणी देऊ तसं आहे, आपल्यावर आहे. आपल्यावर आहे. पण कोथिंबीर तुम्ही व्यवस्थित घाला कारण कोथिंबीर चिरा. तिथेच शिकते म्हणजे काय हरकत नाही. कढीपत्ता पण चिरूनच घेऊचो लागतलो ना. नाही तसं तो चालेल तसे हा. तुकडे करून पण घालू शकतो. अच्छा, आणि आणखीन काय लागतं? मिरचे, कढीपत्ता, आणि साखर साखर आणि मोहरी. राई हा. जिरं नाही जिरं नाही, मोहरी, हिंग नाही हिंग आपण नाही, टाकलंय ना. घातलाय म्हणून तो पण नाही. मी आपला काढून ठेवले फोडणी म्हटल्यावर. ते बाजूला ठेवा. जाऊ दे त्याच्यात परत. ढोकळा आणि काय काय देतं होम डिलिव्हरी ती पूर्ण देते. तुम्ही तिला व्हॉट्सअप करा. हम्म. तिचा नंबर डिस्क्रिप्शन मध्ये देतो. तुम्ही तिला डायरेक्टली कॉन्टॅक्ट करा. ती घेते, जेवणाच्या सुद्धा ऑर्डर घेते. साखर साखर अजून लागणार. किती पाणी करूचा काय त्याचं? नाही पाण्यामध्ये घालायची आपल्याला. घे याच्यात एक काम करा, या स्टीलच्या टोपात नाहीतर ऍडजस्ट करून फोडणी दे. चल, काय दिसलं तरी चालेल. आता इमर्जन्सीला बेस्ट, म्हणजे तुझं हे नको, मूड ऑफ नको व्हायला. एवढा फोडणीसाठी साहित्य सांगायला. हा. एवढं सगळं तू केलंस ना, तर आता हे adjust. थोडं फोडणी adjust. कमी नको पडायला मग तो काय होतं थोडं- माहितीये बसला जातो डोका तरी पण कशामध्ये. पूर्ण म्हणजे कोपऱ्या झाळीत फोडणी घुसाक वయ్యా, मुराक वయ్యా. याने दिलं ठाण्याला डिलिव्हरी चार्जेस किती आहे? तुम्ही हे प्रश्न तिला डायरेक्टली विचारू शकता हो. व्हॉट्सअप नंबरवर. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ती नक्की देईल. ती ऑनलाईनच असते. जो बिझनेस करतो तो ऑनलाईन नेहमीच असतो, जसं आम्ही असतो परत किचनवर. सुवर्णाने दिलं मी लवकरच चारकोप कांदिवलीहून ढोकळा ऑर्डर करेन. तू नाव त्यांचं हे सेव्ह करून ठेवा. हो नक्कीच तुम्ही नक्की ऑर्डर द्या मी घेईन तुमची ऑर्डर. तुझा नंबर परत एकदा सांग नंतर. मला देऊ. हा. माझ्याकडे आहे तोच ना ग, की दुसरा? कदाचित personal हा, असेल. हा. आणि काय जण फोडणी घालताना जसं आपण डाळीला वगैरे फोडणीसाठी तेल घालतो तसं घालायचं नाहीये डोक्याला. आपल्याला तेल कमी घालायचं आणि पाणी आपल्याला जास्त घालायचं हे काय, आहे इथं असं आहे. तेल बचाव अभियान. हा शक्यतो आपल्या इथे प्रमाणही कमीच आहे पण तेही कधी घालायचं, हा. कुठे घालायचं, नाहीतर तेलात पाणी ओतल्यावर माहिती आहे ना तुम्हाला काय होतं ते. आग भडकते. हा, चुर. फोन नंबर मिळेल का? सुवर्णाला सांग, आता तुझं सांग नंबर. आता आहे. सांगते. थांबा, पहिला तिला फोडणी देऊ दे. बस आपल्याला थोडंच तेल घालू. दीड हा. एक- सवा पळी, टीस्पून सवा पळी दीड घेतलाय तिने. टीस्पून आपलं तेल आहे. नाही तापान दे, तरी तू स्टील बारीक केलं आहे. गॅस. कारण फोडणी करपली नाही पाहिजे हा, ना. थांब तापान दे आणि आणि मग मग बारीक बारीक कर. करायला. हा, तापला. स्टील कारण आहे स्टीलचा ना, भांडा धुमतला. राईट. आणि भैया काय नाही. आता कढीपत्ता सगळं बारीक गॅसवरच करायचंय तुम्हाला. आज आपण लाईव्ह रेसिपी करतोय. आम्ही परब किचन मध्ये करतोय मयुरीकडनं, आपले जे फॉलोवर सबस्क्रायबर आहेत त्यांच्याकडनं. खमंग ढोकळा, कणकवलीचं ढोकळो. मालवणचं कोकणी माणसाचं ढोकळा. मिरच्या जास्त ना काय जण क्रिस्पी आवडतात, काय जणांना तोंडात हा, आवडतात असं. माका तर जा- कुरकुरीत आवडतात.
म्हणजे अशी खावची इच्छा माका हा. मिरची लय काही काही होता. जण ढोकळ्याच्या वर मिरची ठेवूनही तशीही खातात. होय, मग होय. तसं मग चटणीची गरज पडत नाही. पडत नाही आणि हा, मिरची असं. खावी. हा. जशी आताचे म्हणतात ना वडापाव बरोबर एक मिरची खावी, साखर तशी घेऊया. ढोकळ्या बरोबर पण खावी. का खावी? तिखट. मला वाटलं 30%. मग काय झालं? जा आता लेक्चर वेगळी. एवढं घाबरायला काय आलं? तू टीव्ही का बघत बसते आणि एवढी काय हायपर होते? 130चा होता. माई कौन है माई कौन है? थोडं पाणी. सांगू फोन हे काय चावी? किती एक पेला पूर्ण टाकला. हा, पाणी हे तुम्ही कमी जास्त करू शकता, असं काही नाही. त्याचं काय असं प्रमाण नाहीये फोडणीचं. ते अभ्यास फोडणी हे माझंही घेतलं कधी कधी काय कमी पडतं, कधी थोडं जास्त माहिती आहे. होतं. हा जा मी सांगते. पूर्ण साखर आपल्याला मेल्ट करून घ्यायची आहे. उकळी आली की गॅस बंद करायचा. असं गॅस ठेवू. फुल करून. आता सांगते बघ. मी आणि म्हणजे बरं झालं आता तेल लगेच कमीच सांगते. वापरायचं. हा. ते तर आहेच. तेल खूप महाग झालेलं आहे, तर तेल शक्यतो कमीच वापरा. मेन गॅस कमी वापरा. हा, गॅस कमी वापरा. आपला स्टीलचा टोप आहे, तुम्ही ऍडजस्ट करून घ्या. अल्युमिनियम मध्ये आम्ही नाही फोडणी देत. आणि तो वापरत पण नाही. ह्या काय काढा ठेवता? हा, फक्त उकळी आली नाही का बंद करायचा. साखरेचे कण नाही राहिले पाहिजे. जसं आपण पहिलं बॅटर घेतलं. गुलाबजामुन बनवतेस की नाही? हो, गुलाबजाम पण बनवते. असेच असतात. हा, मग मी कसं खव्याचे वगैरे अजून ट्राय नाही केले. आपलं गिट्सचं ते आता नवीन आलंय प्रीमिक्स, त्याच्यापासून मी बनवले. खूप छान झाले होते गुलाबजाम. दाखवते तुम्हाला व्हिडिओ, मस्त झाले होते. इथं तेलामध्ये पाणी असल्यामुळे ना हा. थोडं पटपट आहे ना. म्हणून तेल जास्त घालायचं नाही, पाणी जास्त घालायचं. हे तिथे ठेवा. काय काय जण उकळी आली फोडणी थंड आपल्याला. झाल्यावरती हे करतात, हा. ढोकळ्यावर ओततात. ओततात. तसं नाही करायचंय, गरमच आपल्याला ओतायचे. त्यामुळे तो कपडा ढोकळा एका हाताने तुला पकड लागेल का? पकड कुठे गेली? जे कोणी आता लाईव्ह आहेत ना, त्यांच्यासाठी आपण आज हा स्पेशल ढोकळा. सावकाश. अरे रे. पडली नशीब हाय फोडणी हाय. नाही तुला भाजलं नाही ना, मला काय नाही भाजलं. पकड जमत त्या नाही ना पकडचं वळायला. तसंच आहे. हा, तशीच म्हणून तुला फडका देत होतो. म्हणून मी कपडा देत होते तुला, पण ठीक आहे. काही नाही, पाणी वाढवायचं. काय करायचं? असं असे पण होतं, टेस्ट होतं. असे- कारण गरमच आहे ना, उकळी आणि आहे लाईव्ह त्याच्यामध्ये. मध्ये तुम्हाला हे दिसतच आहे. असे आपल्या व्हिडिओ मध्ये आपण हे कट करू शकतो. हो, पण ठीक आहे, एवढं काय झालं हा. नाही. व्हिडिओ मध्ये येणार नाही ना. नाही, don't worry. मेन म्हणजे आपला ढोकळा व्यवस्थित ढोकळा, हा. झालाय ना मग फोडणी घालताना कधी ढोकळ्यावरती अशी पसरून घालायची चमच्याने. चमच्याने. तू अशी राहा अशी जरा. हा बघा प्रत्येक पिसावर तिचं कसं पिसावरती कढीपत्ता, हो. मोहरी वगैरे व्यवस्थित पाणी ती चमच्याने घालते. हे गोडपणा आहे तो ढोकळ्यामध्ये उतरला हो. पाहिजे. पण हे पाणी का घालायचं असतं आणि असं का करायचं असं? आपला नरम होण्यासाठी हो, की कारण ढोकळा हा फोडणीवरतीच म्हणजे अवलंबून असतो सगळा. जर तुम्ही पाण्याचं प्रमाण चुकीचं वगैरे घेतलात, तर तो ढोकळा कशाखाली बसण्याची शक्यता असते आणि चविष्ट होणारही नाही ढोकळा. कशाला खेपतो म्हणतात. हो, सफोकेशन एक टाइप हो. केक वगैरे खाल्यावर आपल्याला होतं तसं मग सुकं-सुकं. माणसं एकच ढोकळा खातील आणि गप्प बसतील. बस झाला, आम्हाला पुढचा ढोकळा नका देऊ. म्हणजे बघा ह्याच्यावर सुद्धा आहे हा, फोडणीवर. म्हणजे शेवटपर्यंत फोडणीवरच तुम्ही आहे. राहा आणि बघा हा व्हिडिओ. स्किप करून बघायला हरकत नाही, पण तो शेवटपर्यंत तरी बघू शकता. असं टाकत जायचं असं. बघा प्रत्येक ढोकळ्यापर्यंत फोडणी गेली आहे. आता त्याच्यावर आपण घालतोय भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर.
ती जरा clean करते. सॉरी सॉरी नाही, नाही, it's okay. होतं आमच्याकडनं पण होतं मग मग. आम्ही असं ते न दाखवता क्लीन करतो कारण ते करावंच लागतं कारण लोकांना थोडं चकाचक आणि क्लीन लागतं ना. नाही ह्या पकडीचा नाही, खूप प्रॉब्लेम जण आहे. कमेंट करतात ना मग. ते आपण हायजीन मेंटेन हो. करूनच करतोय कुठेही आपण अनहायजीन तिथे केलेलं नाहीये. मस्त असा कोथिंबीर शिवरून घेतलेली आहे आणि आपलं हे असो कणकवली तो मालवणी ढोकळो तयार झालेलो असा केल्यान हा आपल्या विक्रोळीवरून इलेल्या मयुरीने कसं व्यवस्थित वाटलं नक्की सांगा. तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर माझ्या नंबरवर मेसेज करा. हा नंबर तुमका खाली देतला आणि तू एकदा परत एकदा नंबर सांग. मी माझा नंबर परत एकदा सांगते 7039644218. कोणी कोणी देते तुमच्या हा description मध्ये. तसा तुम्ही देतल असं आता आता व्हिडिओ थांबव त्याला परत 70 लिहिताना परत 69 लिहिताना असं करू नका पण हा व्हिडिओ न स्किप करता आता मी जसं हा तुम्हाला मार्केट सांगितलं ना, सारखा जसं आपल्याला उभा असं तसं जाळी आलेली आहे बघा हम्म. पूर्ण. म्हणजे चारी चौकोनाला चौकोन, चारी हा. चौकोनाला जाळी सुटलेली असा व्यवस्थित आणि मऊसूत पण म्हणजे त्या शेवटपर्यंत किती हा. बघू सांगितलं की फोडणी पण त्याच्यात पण भरपूर सारे टिप्स होते त्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत बघा नुसता थोडा ढोकळा मोठा वापरला video वाटेल तुम्हाला. हा पण तुमचा होय असं तर टीप पिली की स्किप मारा टीप पिली की स्किप मारा असं काही गरज नाही एवढं मोठं व्हिडिओ पूर्ण बघा पण स्किप करून करून तुम्ही नक्की हो व्हिडिओ बघा पण एकही टीप मिस नको करू. तुमका जर वाटलं ही टीप मिस झाली तर खाली कमेंट मध्ये सांगा त्याचं उत्तर आम्ही नक्की देतो. त्याच्यामुळे तुमचं हे ढोकळं पहिल्या नाही दुसऱ्या नाही तिसऱ्या नाही चौथ्या नाही 5व्या नाही 6व्या नाही 7व्या नाही 8व्या नाही 10व्या प्रयत्नात तरी होतो पण तुम्ही प्रयत्न करत राहा पण ते टीप फॉलो करा. आता हिने जी दिली आहे त्याच्या ह्याच्यात मला वाटतं पहिल्या प्रयत्नात होईल होणार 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 100% पण तुम्ही प्रयत्न करूच सोडू नका आणि त्याच्यासाठी आमचा लाईव्ह हा ना जो व्हिडिओ सेव्ह होतलो तो बघूक लागतलो ह्यांनी खय खय टिप्स दिल्या नसते सारखे सारखे रेसिपी आवडली असेल तर लाईक करा शेअर Share करा करा आणि सबस्क्राईब करा आणि जर ढोकळं खायचं असेल तर त्याचा ऑर्डर द्या आमका नको. हा चल